Hello students. Okay, good evening to everyone. Okay, please tell me about the sound and screen. Sound and screen both are clear? Hello students. Okay, good evening to everyone. Sound and screen both are clear. Please tell me about the sound and screen. Is it okay? Okay, clear. Thank you. Okay, now start the केमिकल थर्मोडायनॅमिक्स. आज आपण केमिकल थर्मोडायनॅमिक्स पाहणार आहे. त्यामध्ये तर लास्ट लेक्चर्समध्ये आपण ऑर्गॅनिक केमिस्ट्री मधला फक्त बायोमॉलिक्यूल्स राहिला आपला. ओनली बायोमॉलिक्यूल्स लेफ्ट बिहाइंड. ऑल आवर चॅप्टर्स आर कंप्लीटेड. ऑल आर कंप्लीटेड. ओनली बायोमॉलिक्यूल्स लेफ्ट बिहाइंड. ठीक आहे. नाउ स्टार्ट द केमिकल थर्मोडायनॅमिक्स. आता आपण फिजिकल केमिस्ट्री मध्ये एंटर करणार आहे. तर फिजिकल केमिस्ट्री मध्ये केमिकल थर्मोडायनॅमिक्स आपण स्टार्ट करणार आहे. केमिकल थर्मोडायनॅमिक्सचे भरपूर न्यूमेरिकल आहे. तर आपण जेवढे सॉल्व्ह होऊ शकतात तेवढे सॉल्व्ह करणार आहे. बाकीचे आपण उद्या नंतर नेक्स्ट सेक्शन मध्ये कंप्लीट करणार आहोत. त्याच्यानंतर आपण इलेक्ट्रोकेमिस्ट्री घेऊ शकतो. म्हणजे हा एक नंबर, नंतर इलेक्ट्रोकेमिस्ट्री, नंतर केमिकल कायनेटिक्स, नंतर आयोनिक इक्विलिब्रियम, नंतर सोल्युशन, नंतर सॉलिड स्टेट. तर दिस इज अकॉर्डिंग टू द मार्किंग स्कीम. हे मार्किंग स्कीम नुसार मग आपण घेणार आहे. सर्वात अवघड आणि डिफिकल्ट चॅप्टर केमिकल थर्मोडायनॅमिक्स आहे आणि त्याला मॅक्झिमम वेटेज आहे. जनरली तुम्हाला 3 ते 4 MCQs असेल. दॅट्स 3 to 4 MCQs ऑन केमिकल थर्मोडायनॅमिक्स. टोटल 14 मार्क्सचं वेटेज आहे. देन टोटल फिजिकल साठी लक्ष द्या. फिजिकल कोणतं? 12th फिजिकल. नेक्स्ट नाउ ओके, मूव्हिंग टू द नेक्स्ट पार्ट. नंबर 1 क्वेश्चन. ओके, विच ऑफ फॉलोइंग रिएक्शन शोज द वर्क ऑफ कॉम्प्रेशन. कोण सांगेल मला? विच ऑफ द फॉलोइंग रिएक्शन शोज द वर्क ऑफ कॉम्प्रेशन. क्वेश्चन 2021. आपण सर्व 2021 चे PYQs सॉल्व्ह करणार आहोत सुरुवातीला. ऑल 2021 PYQs आणि त्याच्यानंतर 2020, 19, 18. गॉट इट? Which of following reaction shows the work of compression? Then how the work is calculated? Work is calculated by using the formula W is equal to minus delta NG RT. This is the formula. W is equal to W is equal to minus delta NG RT. This is the formula. Where the W is equal to minus delta NG RT, this is the work done. Then okay, this is the compression work. Compression stand for the W is equal to compression work साठी काय असणार आहे? W is equal to positive असणार आहे. Work is that's a positive. Then how the work is positive obtained? Work is positive obtained when the delta N, that's a delta NG value becomes a negative. ती व्हॅल्यू निगेटिव्ह पाहिजे. मग डेल्टा NG व्हॅल्यू जर का निगेटिव्ह असेल तर वर्क काय भेटणार आहे? W इज इक्वल टू पॉझिटिव्ह वर्क येणार आहे. वर्क इज अ पॉझिटिव्ह सिन्स दॅट डेल्टा NG इज इक्वल टू निगेटिव्ह व्हॅल्यू. मग डेल्टा NG म्हणजे काय? लक्ष द्या. डेल्टा NG म्हणजे चेंज इन नंबर ऑफ मोल्स ऑफ गॅसेस प्रोडक्ट अँड चेंज इन नंबर ऑफ मोल्स ऑफ गॅसेस reactant. This is the change in number of moles of, that's the moles in the reaction. How to calculate the change in number of moles? Delta N is equal to N2 minus N1. This is the gases, only gases. तर इथे पहा, इथे हा कोण आहे? हा सॉलिड आहे, टेकन ॲज अ 0. गॅसेस किती? 3 and this is a 1. This is a 1. That's a 3 minus 1. It's become a 2. Therefore the delta N किती आलं? 2 आलं. मग 2 आल्यानंतर डेल्टा NG निगेटिव्ह पाहिजे. जर का तो पॉझिटिव्ह असेल तर काय असणार आहे? दॅट्स एक्सपान्शन. म्हणजे एक नंबर रिॲक्शन आहे ती काय? एक्सपान्शन आहे. एक्सपान्शन का? कारण त्यासाठी W ची व्हॅल्यू काय येणार आहे? निगेटिव्ह. आपल्याला W व्हॅल्यू पॉझिटिव्ह पाहिजे. W व्हॅल्यू बिकम अ पॉझिटिव्ह. देन
नेक्स्ट इज अ डेल्टा n इज इक्वल टू n2 minus n1 is equal to number of moles of gases product. Okay, here is a 2, here is a 1, 2 plus 1, okay, this is a 3 minus, this is a gas is 2, that's a 3 minus 2 become a 1. This is positive value. Again this is a expansion. हे काय असणार आहे? एक्सपान्शन. एक्सपान्शन मध्ये W काय भेटणार आहे? निगेटिव्ह. एक्सपान्शन मध्ये W काय असणार आहे? W इज इक्वल टू निगेटिव्ह. W is negative for expansion. Then here is the delta n is equal to n2 minus n1 is equal to, here is a liquid and here is a gases. Only काय कोणते कन्सिडर करायचे आपल्याला? गॅसेस. मग हा जो ओके हा कोण असणार? दॅट्स 1 1 and this is a 0. 1 minus 0 is equal to 1. नेक्स्ट याच्यानंतर डेल्टा n is equal to म्हणजे हा पण कोण असणार आहे? That's expansion. Expansion. Next delta n n2 minus n1 is equal to solid आहे. Solid taken as a 0. 0 minus. इथे gases किती आहे हा? This is a 1 and then this is a 1. 1 plus 1 2. Therefore the delta n become a minus 2 and therefore delta n is equal to minus 2. Delta ng is a negative. That's why this is a compression. This is a compression. का? कारण डेल्टा n negative value आली. Substitute in this formula, work become positive. Therefore the W is equal to positive for compression. Therefore your answer is a number 4th option is the correct. सर्वांना समजलं का? ऑप्शन नंबर 4th का करेक्ट आहे? नंबर 4th ऑप्शन इज अ करेक्ट. करेक्ट का? कारण डेल्टा n ची व्हॅल्यू काय आली पहा, एक लक्ष द्या. डेल्टा n व्हॅल्यू मी आता ओके तुम्हाला इथे सॉल्व्ह करून दाखवतो क्वेश्चन पहा, लक्ष द्या सर्वांनी. W इज इक्वल टू मायनस डेल्टा एन जी आर टी. मग डेल्टा एन जी ची व्हॅल्यू किती भेटली तुम्हाला? डेल्टा एन जी व्हॅल्यू -2 मग इज इक्वल टू -2 आर टी. मग इज इक्वल टू मायनस मायनस बिकम अ प्लस, देअरफॉर किती भेटणार आहे? 2 आर टी. W इज इक्वल टू व्हॅल्यू काय भेटली? 2 आर टी. आणि W इज इक्वल टू 2 आर टी. दिस इज अ पॉझिटिव्ह व्हॅल्यू. ही कोणती व्हॅल्यू आहे? पॉझिटिव्ह व्हॅल्यू. आणि पॉझिटिव्ह व्हॅल्यू असेल तर तुम्ही काय म्हणता? कॉम्प्रेशन. कॉम्प्रेशन. वर्क इज डन ऑन द सिस्टीम बाय द सराउंडिंग. वर्क इज डन ऑन द सिस्टीम बाय द सराउंडिंग म्हणजे सिस्टीम व कार्य होतं. वर्क इज डन ऑन द सिस्टीम बाय द सराउंडिंग, दॅट्स वाय इट इज नोन ॲज अ कॉम्प्रेशन वर्क. आणि कॉम्प्रेशन मध्ये डब्ल्यू काय असणार आहे? पॉझिटिव्ह. गॉट इट? सर्वांना समजलं का? हा न्यूमेरिकल एक नंबरचा न्यूमेरिकल क्वेश्चन आहे हा. निगेटिव्ह नाही, निगेटिव्ह असेल तर एक्सपान्शन. हा म्हणजे डेल्टा एन पर्टिक्युलरली डेल्टा एन. येस, डेल्टा एन पाहिजे. हा वर्क असेल, वर्क काय पाहिजे एक लक्ष द्या. निगेटिव्ह असेल म्हणजे डेल्टा एन निगेटिव्ह आलं तर कॉम्प्रेशन. बरोबर, डेल्टा एन निगेटिव्ह आलं तर कॉम्प्रेशन. पण वर्क जर का निगेटिव्ह आलं तर एक्सपान्शन. म्हणजे डेल्टा एन निगेटिव्ह म्हणजे डब्ल्यू काय असेल? पॉझिटिव्ह, कॉम्प्रेशन. हा फॉर्म्युला लक्षात ठेवा आपण. आणि हा फॉर्म्युला कुठे पहा, मी आपल्याला दाखवतो टेक्स्ट मध्ये. इकडे लक्षात सर्वांनी. तर इथे तुम्ही पाहू शकता पहा, वर्क डन इन द केमिकल रिॲक्शन असा एक पार्ट आहे तुम्हाला. वर्क डन इन द केमिकल रिॲक्शन्स. इथे पहा. देन हा पार्ट चेक करा आपण. वर्क डन इन द केमिकल रिॲक्शन. वर्क डन इन द केमिकल रिॲक्शन. करेक्ट. पहा इथे मेन्शन केलंय त्यांनी, हा फॉर्म्युला डिराईव्ह केलाय आणि टेक्स्ट मध्ये पहा हा एक फॉर्म्युला आलाय. W इज इक्वल टू, दिस इज अ W इज इक्वल टू मायनस डेल्टा एन जी आर टी. करेक्ट, डेल्टा एन जी आर टी हा एक फॉर्म्युला डिराईव्ह झालाय. आणि तिथे त्यांनी मेन्शन केलंय पहा इथे, जर का डेल्टा एन जी पॉझिटिव्ह असेल, डेल्टा एन जी पॉझिटिव्ह, तर W इज इक्वल टू ओके लेस दॅन 0 म्हणजे काय येणार आहे? निगेटिव्ह. W निगेटिव्ह.
आणि जर का डेल्टा एन जी निगेटिव्ह आलं तर डब्ल्यू काय असेल पॉझिटिव्ह, म्हणजे वर्क इज डन ऑन द सिस्टीम बाय द ऑन द सिस्टीम, म्हणजे ऑन द सिस्टीम म्हणजे हे वर्क कोणतं आलं कॉम्प्रेशन. ओके, नोट करा नोटबुकमध्ये कॉम्प्रेशन, आणि हे वर्क कोणतं आहे एक्सपान्शन. दॅट्स अ कॉम्प्रेशन एक्सपान्शन. प्लीज नोटबुकमध्ये नोट करा पेज नंबर 73. हो एव्हरीवन, प्रत्येकाने पेज नंबर ओके नोटबुक ओपन करा. प्लीज ओपन अ नोटबुक पेज नंबर 73 वेअर द डेल्टा एन जी डब्ल्यू इज इक्वल टू मायनस डेल्टा एन जी आर टी. ओके, तर तिथे त्यांनी फक्त डब्ल्यू ओके डेल्टा एन जी पॉझिटिव्ह डब्ल्यू लेस दॅन 0, पण त्यांनी तिथं मेन्शन केलं नाही कॉम्प्रेशन आहे का एक्सपान्शन आहे. तर प्लीज आपण नोट करा एक्सपान्शन आणि कॉम्प्रेशन. बरोबर, म्हणजे इथे एक्सपान्शन मध्ये काय असणार आहे डब्ल्यू काय असणार आहे डब्ल्यू इज इक्वल टू निगेटिव्ह लेस दॅन 0 ना निगेटिव्ह, आणि कॉम्प्रेशन मध्ये काय असणार आहे डब्ल्यू इज इक्वल टू पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह. लक्षात राहील सर्वांच्या. तर दिस इज IMP पार्ट. तर एव्हरीवन गेट इट. प्रत्येकाला समजलंय का क्वेश्चन कसा सॉल्व्ह करायचा आहे? प्रत्येकाला समजला क्वेश्चन कसा सॉल्व्ह करायचा आहे? मी कन्सेप्ट पाहता एक लक्ष द्या. केमिकल थर्मोडायनॅमिक्सचे न्यूमेरिकल कसे डिझाइन होतात समजले का? तर तुमची जी कन्सेप्ट आहे त्या कन्सेप्टवर आधारित तुम्हाला ऍप्लिकेशन बेस्ड क्वेश्चन देतात. म्हणजे तुम्हाला ह्या रिएक्शनचं तुम्हाला वर्क कॅल्क्युलेट करता आलं पाहिजे. तर मी प्रत्येक रिएक्शनचं वर्क कॅल्क्युलेट केलंय पहा. त्याचे चेंज इन नंबर ऑफ मोल्स कॅल्क्युलेट केलेत. ते पॉझिटिव्ह आहे का निगेटिव्ह आहे? पॉझिटिव्ह असेल तर काय असणार आहे एक्सपान्शन, आणि निगेटिव्ह असेल तर काय असेल कॉम्प्रेशन. कारण फॉर्म्युला डब्ल्यू इज इक्वल टू मायनस डेल्टा एन जी आर टी हा फॉर्म्युला आहे. तर प्लीज मेक अ फॉर्म्युला. ओके, तो फॉर्म्युला नोट करून ठेवा. हो, तुम्ही काय करा एक लक्षात ठेवा, मी आता जेवढे पण तुमचे क्वेश्चन्स घेणार आहे न्यूमेरिकल, तर जेवढे पण न्यूमेरिकल फॉर्म्युला येणार आहे तुम्ही प्रत्येक पेजवर एक एक फॉर्म्युला नोट करत चला. हो, तेवढेच फॉर्म्युले करा. बस तुम्हाला MHT-CET मध्ये आउट ऑफ मार्क असेल केमिस्ट्रीमध्ये थर्मोडायनॅमिक्सचे क्वेश्चन्स की जे तुम्हाला अवघड वाटतात. आणि लक्ष द्या, मी थर्मोडायनामिक्स फिजिकलमध्ये पहिला का स्टार्ट करतोय त्यामध्ये कारण आहे, कारण हाय वेटेड चॅप्टर आहे. थर्मोडायनामिक्स इज अ हायली वेटेड चॅप्टर. ऑलवेज रिमेंबर, मॅक्झिमम स्कोर तुम्हाला करायचा असेल तर थर्मोडायनामिक्सचे आउट ऑफ मार्क्स भेटले पाहिजे. आणि हा चॅप्टर तुम्हाला फिजिक्समध्ये पण आहे. फिजिक्समध्ये आणि केमिस्ट्रीमध्ये ओके नियरली चॅप्टर सेम आहे. हो गुड, चालेल, समजलं आपल्याला. गुड, नेक्स्ट क्वेश्चन घेऊ आपण. क्वेश्चन नंबर 2. एव्हरीवन गेट इट. प्रत्येकाला समजलंय, नोट केलंय. नेक्स्ट क्वेश्चन, अँड आयडियल गॅस ऑन आयसोथर्मल रिव्हर्सिबल कॉम्प्रेशन. काय विचारलंय पहा, आयडियल गॅस ऑन आयसोथर्मल रिव्हर्सिबल कॉम्प्रेशन. कॉम्प्रेशनचा अर्थ काय घ्यायचा डब्ल्यू इज इक्वल टू काय येणार आहे पॉझिटिव्ह. कॉम्प्रेशनचा अर्थ डब्ल्यू इज इक्वल टू पॉझिटिव्ह. आयसोथर्मल रिव्हर्सिबल म्हणजे काय तर डब्ल्यू मॅक्स याचा अर्थ हा घ्यायचा. आयसोथर्मल रिव्हर्सिबल म्हणजे डब्ल्यू मॅक्स, आणि कॉम्प्रेशन मध्ये डब्ल्यू काय येतो पॉझिटिव्ह. फ्रॉम किती लिटर दिलंय तुम्हाला 10 लिटर, म्हणजे V1 इज इक्वल टू 10 लिटर, आणि 5 लिटर म्हणजे V2 इज इक्वल टू किती दिलंय 5 लिटर. तुम्हाला काय दिलंय 1730 जूल, म्हणजे दिस इज द डब्ल्यू मॅक्स. तुम्हाला टेम्परेचर दिलंय, हाऊ मच टेम्परेचर इज अ 300 केल्विन. कॅल्क्युलेट द नंबर ऑफ मोल्स. तुम्हाला काय विचारलंय नंबर ऑफ मोल्स विचारत. N इज इक्वल टू क्वेश्चन मार्क नंबर ऑफ मोल्स, आणि R ची व्हॅल्यू दिली. बरोबर, मग आता सांगा बरं फॉर्म्युला कोणता वापरायचा आपण. तर फॉर्म्युला आपल्याला वापरायचा आहे डब्ल्यू मॅक्स इज इक्वल टू मायनस 2.303 nRT log to the base 10 of the V2 divided by the V1 आणि देन इज इक्वल टू. बरोबर, आता एक लक्ष द्या, त्यांनी डब्ल्यू मॅक्स ची व्हॅल्यू काय आली पॉझिटिव्ह आहे कारण कॉम्प्रेशन आहे, मग ती व्हॅल्यू आपण इथे सबस्टिट्यूट करू शकू. देन मग आता इथे सबस्टिट्यूट करण्यापेक्षा बेस्ट वे आपण हा ठीक आहे, तर इथे आपण काय करू 1730 मायनस 2.303 इंटू N. R व्हॅल्यू दिलेली तुम्हाला किती, ती व्हॅल्यू 8.3142 इंटू 8.4 दिली व्हॅल्यू आहे, 2 नका घेऊ ठीक आहे. देन इंटू टेम्परेचर 300
into log to the base 10 of the V2 व्हॉल्यूम, दॅट्स व्हॉल्यूम V2 किती दिलंय 5 आणि 5 डिवायडेड बाय V1 हाऊ मच 10, 5 डिवायडेड बाय V1 10. आता इज इक्वल टू आपण काय करू सुरुवातीला, तर ह्या सर्व ज्या व्हॅल्यूज आहे बरोबर, म्हणजे कोणकोणती पहा, मी आता थोडं कॅल्क्युलेशन करेन इथे. ही मायनस व्हॅल्यू ही 8.3142 ह्या सर्व इकडे मल्टिप्लाइड आहे, तर इकडे काय होणार आहे, त्या डिवाइड होतील. करेक्ट. म्हणजे काय भेटणार आहे तुम्हाला, दॅट्स 1730 डिवायडेड बाय 2.303 into 8.3142 into 300. करेक्ट. देन इज इक्वल टू, मी असं करेन n बाजूला करेन, n इंटू, आणि हे मायनस साईन आहे ना, हे मायनस साईन लॉगला देऊन टाकेन, लॉग टू द बेस 10 ऑफ द 5 डिवायडेड बाय 10. तुम्हाला एक माहिती का, लॉग जर का मी घेतलं -5/10 म्हणजेच आपण असं सॉल्व करू शकतो n इंटू log to the base 10 of the 10 divided by 5. दिस इज अ 10 divided by 5. मग किती व्हॅल्यू भेटणार आहे तुम्हाला, log 10 म्हणजे 5 डिवायडेड बाय 2, आणि log 2 ची व्हॅल्यू किती असते, log 2 ची व्हॅल्यू इज इक्वल टू n इंटू log 2 ची व्हॅल्यू 0.3010. करेक्ट. बरोबर आहे. मग आता काय कॅल्क्युलेट करायचं आपल्याला, n इज इक्वल टू, बोला काय डाऊट. मग आता सॉल्व करा तुम्ही n इज इक्वल टू, तर n इज इक्वल टू इकडे व्हॅल्यू काय, ही व्हॅल्यू इकडे मल्टिप्लाइड, इकडे आता काय होणार आहे डिवाइड, म्हणजे फायनल काय भेटणार आहे पहा, फायनल n इज इक्वल टू 1730 डिवायडेड बाय दिस होल डिवायडेड बाय हाऊ मच 2.3. आता यांचं मल्टिप्लिकेशन करू शकता तुम्ही, 8 into 3 दॅट्स 2400. ठीक आहे. आणि नेक्स्ट इज 2.303 इंटू 8.3142 इंटू 300 इंटू 0.3010. ओके, दिस इज युअर फायनल कॅल्क्युलेशन. मग आता इथे काय भेटणार आहे पहा, आता का कॅल्क्युलेशन केलं तर हे 0.3 म्हणजे किती, 1730 बरोबर, 1730. ऑप्शन सी इज अ करेक्ट. गुड. म्हणजे किती भेटणार आहे तुम्हाला, हा प्लीज चेक करा सर्वांनी, नंबर ऑफ मोड्स किती मिळतात तुम्हाला. नंबर ऑफ मोड्स किती असते, इकडे लक्षात पहा, याचा आन्सर किती आहे तुमचं 8 आणि 3 ना, म्हणजे आन्सर किती भेटणार आहे तुम्हाला, दॅट्स 8 into 3 आणि हे 0 पॉईंट समथिंग, पण हे 0 म्हणजे 10⁻²2 ना. ठीक आहे. कॅल्क्युलेशनला जागा आहे का, इथे जागा आहे पहा माझ्याकडे थोडी, मी इथे कॅल्क्युलेशन करतो. किती भेटणार आहे मला, इज इक्वल टू n इज इक्वल टू 1730 डिवायडेड बाय ही व्हॅल्यू किती आहे 2.303 इंटू ही व्हॅल्यू तशीच ठेवतो मी 8.314 इंटू, आता ही व्हॅल्यू आहे ना, ही व्हॅल्यू मी अशी कन्वर्ट करून घेतो 3 इंटू, मग इथे ओके 2 0 म्हणजे दॅट्स 30 बरोबर. हां, ऑप्शन नाही 2.5 नाही येणार, मला वाटतं ऑप्शन एक 4 नंबर येऊ शकेल, 4th. चेक करा बरं, 4th प्लीज चेक करा 4th. हॅलो, 4th चेक करा ना, पहा ना 0 कॅन्सल होणार ना परत यांच्यामध्ये ना, परत 0 हा 0 कॅन्सल झाला, हा 0 कॅन्सल झाला बरोबर. प्लीज चेक करा बरं आपण 173 डिवायडेड बाय द, आता हे पहा हे किती होतात, हे 3 अधिक 3 9 होतात ना, 9 होतात, हे दॅट्स 9 येतील बरोबर, 9 आणि हे 9 into 8. यस करेक्ट, ऑप्शन डी इज अ करेक्ट, दॅट्स 1 in म्हणजे ओके नियरली 1 समथिंग व्हॅल्यू इन, काहीतरी 1 समथिंग व्हॅल्यू येणार आहे. हे जे आन्सर आहे ना 1 समथिंग येणार आहे. प्लीज चेक करा बरं एकदा आपण, इकडे लक्ष द्या. हे ओके हाऊ मच व्हॅल्यू, दॅट्स 3 into 3 9 व्हॅल्यू, 3 into 3 9 into 8 किंवा असं करा,
ही व्हॅल्यू काय करा 8, बरोबर का, ही व्हॅल्यू 8 आणि 3 म्हणजे ही 2 कन्सिडर करा, ही 9 कन्सिडर करा. 9 इंटू 2 किती होतात 18 आणि 18 इंटू 9 किती होतात. यस बरोबर. व्हॅल्यू नियरली 1 इन 1 समथिंग, दिस इज अ 1 पॉइंट समथिंग, 1 पॉइंट काहीतरी व्हॅल्यू इन 1 पॉइंट समथिंग. हा व्हॅल्यू ना 1 पॉइंट समथिंग येणार आहे. प्लीज चेक करा आपण. ऑल ऑफ यू गेट इट. प्रत्येकाला समजलंय का? ऑल ऑफ यू गेट इट. व्हॅल्यू किती इन पहा, दॅट्स 3 इंटू 3 किती व्हॅल्यू इन ही 9. नंतर ही व्हॅल्यू किती इन पहा बरं, ही 8 इंटू 2 म्हणजे 16 आणि किती होतील हे जर का 3 कन्सिडर केले, बरोबर का, 8 इंटू 3 म्हणजे 27, 16 27 म्हणजे नियरली 24, बरोबर का, 24 व्हॅल्यू काहीतरी नाही. आणि 24 इंटू 9 जर का 25 कन्सिडर केली, 25 इंटू 9 तर व्हॅल्यू 175 च्या आसपास येतेच. हा नियर टू 1 येते, बरोबर, नियर टू 1 येते. ॲग्री? ऑल ऑफ यू ॲग्री? मग अँसर आहे ना आपल्याकडे नियरली 1 म्हणजे अँसर कोणतं आहे 1. चला सर्वांना क्वेश्चन समजला का? एकदम सोपं आहे. आता माझ्याकडे स्पेस कमी आहे राईटअप करायला म्हणून मी थोडं लिहिलंय तिथे, पण तुम्ही नोट करून घ्या ना प्लीज नोटबुकवर. हो, कारण हे क्वेश्चन तुम्हाला सॉल्व्ह करून भेटणार नाही पुढे. हो, हे जे क्वेश्चन्स आहे ना 2021 चे मी आता क्वेश्चन सॉल्व्ह करतोय, तर आपण चेक करा 2021 चे क्वेश्चन्स आहे. तर हे क्वेश्चन तुम्हाला सॉल्व्ह करून पुढे मिळणार नाही आणि क्वेश्चन पण मिळणार नाही. त्यामुळे प्लीज आपण हे क्वेश्चन नोट करा हा क्वेश्चन आणि व्हॅल्यू सबस्टिट्यूट करा आणि कॅल्क्युलेशन पर्यंत या. आणि काही डाऊट असेल तर प्लीज मला तुम्ही नंतर विचारू शकता, मग मी तुम्हाला न्यू पेजला म्हणजे नवीन पेजला पुन्हा एकदा कॅल्क्युलेशन करून देईन. हो, पण चेक करा आपण. ऑल ऑफ यू ॲग्री? आणि सर्वांना हे समजलं का log 5/10, बरोबर का, मायनस व्हॅल्यू आहे ना, मायनस log 5/10 म्हणजे काय करतो आपण log 10/5. तुम्हाला लॉगॅरिथमचा एक रूल माहिती आहे, मायनस log a डिवायडेड बाय b इज इक्वल टू log a डिवायडेड बाय b प्लस log a डिवायडेड बाय b, बरोबर का, असं करता तुम्ही. लॉगचा मायनस असेल तर त्याचा रिसिप्रोकल होतो, हे माहिती ना तुम्हाला. ठीक आहे, सर्वांना समजलं का? क्वेश्चन नंबर सेकंड सर्वांना समजलाय? काही डाऊट आहे का? नो. नाउ मूव्हिंग टू द नेक्स्ट क्वेश्चन. ठीक आहे, कम्प्लीट आन्सर तुम्हाला फाइंड आउट करायचंच नाही, लक्ष द्या, कम्प्लीट आन्सर फाइंड आउट करायचं नाहीये. यस बरोबर, कम्प्लीट आन्सर फाइंड आउट करायचं नाहीये तुम्हाला व्हॅल्यू कुठपर्यंत न्यायची, दॅट्स अप्रॉक्सिमेशन पर्यंत व्हॅल्यू घेऊन जायची तुम्हाला, म्हणजे तुमच्याकडे ऑप्शन्स आहे. हो गुड. चला नेक्स्ट क्वेश्चन. समजलं आपल्याला? गुड. क्वेश्चन नंबर 3. Calculate the change in enthalpy when 39 gram acetylene is completely burnt with oxygen and enthalpy of combustion of acetylene is the -1300 kilojoule per mole. तुम्हाला acetylene दिलंय. Calculate the change in enthalpy when acetylene completely burned with the oxygen. मग आता acetylene जर का घेतलं मी acetylene चा फॉर्म्युला लिहिन सुरुवातीला. तर acetylene म्हणजे C2H2. Acetylene on combustion O2, then 2 gives the CO2 plus H2O. Correct? Then how to balance the reaction? आता रिएक्शन कशी बॅलन्स करणार तुम्ही? तर रिएक्शन बॅलन्स करताना इथे टॉईस करायला लागतील. आणि हायड्रोजन किती होतात H2, ऑक्सिजन किती होतात पहा बरं. आता इथे 2 4 आणि किती 5 म्हणजे हे 5/2 होतात, बरोबर, 5 डिवायडेड बाय 2. करेक्ट. कार्बन 2 झाले, हायड्रोजन टॉईस, ऑक्सिजन किती झाले 2, ओके 2 + 2 4 आणि 5/2. आता काय विचार, कॅल्क्युलेट द चेंज इन एन्थॅल्पी व्हेन 39 ग्रॅम ॲसिटिलीन इज कम्प्लिटली बर्न विथ ऑक्सिजन. एन्थॅल्पी ऑफ कंबशन ऑफ ॲसिटिलीन, तुम्हाला एन्थॅल्पी ऑफ कंबशन ऑफ ॲसिटिलीन दिलेलं आहे, ते किती मोलला असतं 1 मोलला. मग एन्थॅल्पी ऑफ कंबशन फॉर 1 मोल, एन्थॅल्पी ऑफ कंबशन किती 1 मोल आणि इथे दिले 39 ग्रॅम. ठीक आहे, आता रिएक्शन मध्ये 1 मोल तयार होणार आहे, म्हणजे हा 1 मोल आहे, 1 मोल ॲसिटिलीन. मी इथे नोट करू शकेल 1 मोल
1 mole acetylene, 1 mole acetylene burnt to form how much energy joule? क्वेश्चन समजलं का? 1.5 मोल म्हणजे 39 ग्रॅम म्हणजे किती? 39 ग्रॅम म्हणजे 1.5 मोल. मग 1.5 मोल साठी किती हीट तयार होणार आहे? 1 मोल साठी किती रिलीज होते? सांगा लवकर. 1.5 मोल म्हणजे किती असणार आहे? -1300 दॅट्स 13 -1300 into 1.5 and divided by how much? 1. तर दिस इज युअर आन्सर. मग आता दिस इज युअर आन्सर, तर याचा अर्थ याचं जे मल्टिप्लिकेशन येणार आहे आणि आन्सर कशामध्ये असणार आहे? किलो जूल. मग आता माझा क्वेश्चन आहे की याच्यामधलं आन्सर कोणतं असेल? तर पहा लक्ष द्या सर्वांनी. तर हे तर आन्सर नसेल, दिस एवढी तर कमी व्हॅल्यू येणार नाही, ही पण येणार नाही, बरोबर. मग आता व्हॅल्यू किती? 13 आणि 13 चे पुन्हा हाफ म्हणजे 6, म्हणजे व्हॅल्यू काय येणार आहे? 4th ऑप्शन. सर्वांना समजलं का क्वेश्चन? प्रॉब्लेम समजलं का? थर्मोडायनामिक्सचे प्रॉब्लेम टाइम घेतात. हो, ऑप्शन डी. येस, यू आर राईट. प्लीज चेक करा. आपण काय दिलंय तुम्हाला? तर अकॉर्डिंग टू रिॲक्शन मी कॅल्क्युलेट केलं. 1 मोल साठी किती पाहिजे? तर 1 मोल साठी 1300 किलो जूल पर मोल पाहिजे, बरोबर. हा, मी पुन्हा रिपीट करतोय. पहा लक्ष द्या. तुम्हाला काय दिलेलं आहे? तर तुम्हाला गिव्हन प्रॉब्लेम मध्ये दिलेलं आहे की कॅल्क्युलेट द चेंज इन एन्थॅल्पी व्हेन 39 ग्रॅम ऑफ ऍसिटिलीन. मग 39 ग्रॅम ऍसिटिलीन म्हणजे किती मोल? तर तुम्हाला मॉलिक्युलर वेट कॅल्क्युलेट करायला पाहिजे ऍसिटिलीनचं. मग ऍसिटिलीनचं मॉलिक्युलर वेट मी कॅल्क्युलेट केलं. तर दिस इज द मॉलिक्युलर वेट ऑफ ऍसिटिलीन. हाऊ मच व्हॅल्यू? कार्बन 12, दॅट्स 2 into 12 प्लस हायड्रोजन 1 गिव्हन आहे. ॲटॉमिक मास कार्बन हायड्रोजन गिव्हन आहे. किती व्हॅल्यू आहे? 2 into 12 प्लस 2 into 1 म्हणजे 24 प्लस 2 26 ग्रॅम झाले. मग 26 ग्रॅम पर मोल. दिस इज मॉलिक्युलर वेट ऑफ ऍसिटिलीन. म्हणजे 1 मोल ऍसिटिलीन बर्न, 1 मोल ऍसिटिलीन बर्न झाला तर 1300 किलो जूल पर मोल एवढी हीट तयार होते. आपल्या प्रॉब्लेम मध्ये गिव्हन आहे, बरोबर. मग 1 मोल साठी जर का फॉर 1 मोल there is -1300 kilojoule heat is liberated, then how much for the 1.5 mole? मग आता मी कॅल्क्युलेट केलं की 39, this is the weight of acetylene given, weight divided by molecular weight, this is the number of moles, therefore the 1.5 mole liberate the how much energy of heat. This is so simple, straightforward question. मग मी कॅल्क्युलेट केलं. मी काय केलं? यांच्यामध्ये क्रॉस मल्टिप्लिकेशन म्हणजे 1.5 into -1300 divided by 1. This is 1 mole. बरोबर. सर्वांना समजलं का? हे काय? ओके, हे कॅल्क्युलेशन कसं करतात माहिती ना तुम्हाला? हे कॅल्क्युलेशन करतात दॅट्स क्रॉस मल्टिप्लिकेशन थ्रू. दिस इज अ क्रॉस मल्टिप्लाय आणि देन टू फॉर्म द. आता ही जी व्हॅल्यू आहे पहा, हे व्हॅल्यूचं आन्सर आहे. हे आन्सर तुम्हाला एक्झॅक्ट कॅल्क्युलेट करायचं नाहीच आहे, पण तुम्ही पहा मल्टिप्लिकेशन जर का 1.5 न मी करत असेल 1300 ला, तर व्हॅल्यूज ओके 650 येणारच नाही, कारण 650 एकदम कमी व्हॅल्यू आहे. 975 पण व्हॅल्यू येणार नाही. आता राहतात कोणत्या? ही दोन व्हॅल्यू 1600 आणि 1950. पण ह्या व्हॅल्यूच्या 1.5 म्हणजे 1 आणि 1.5 मल्टिप्लाय ना, म्हणजे 1300 आणि प्लस 1/2 म्हणजे आन्सर किती येणार आहे? 1950. दिस इज करेक्ट आन्सर. येस, आशिष गॉट इट. प्रदीप, ऋतुजा, व्यंकटेश, एव्हरीवन गेट इट. आणि प्लीज नोट द प्रॉब्लेम. आपण काय करा, एक लक्ष द्या, प्रॉब्लेम आपण नोट करा, नोटबुक मध्ये नोट करा तो, आणि लेक्चर झाल्यानंतर पुन्हा पहा एकदा. हो, पुन्हा एकदा पहा. जर का नाही समजला तर मला सांगा, मी पुन्हा सॉल्व्ह करून देईन. हो, कारण एक लक्ष द्या, थर्मोडायनेमिक्स हा भरपूर टाइम कन्झ्युमिंग पार्ट आहे. तुम्हाला माहिती आहे
थर्मोडायनॅमिक्स हा अतिशय अवघड पार्ट आहे. हो, डिफिकल्ट आहे, पण त्याचे प्रॉब्लेम जर का तुम्ही 1-2 सॉल्व्ह केले सेम टाईपचे क्वेश्चन्स, येस इट विल बी इझी. एव्हरीवन गेट इट? प्लीज नोट द प्रॉब्लेम. क्वेश्चन नोट करा 2021. हा प्रॉब्लेम नोट करून घ्या आपण. झाला का नोट सर्वांचा? नोट झाला असेल तर प्लीज सांगा मला. येस, कम्प्लिटेड. गुड, कम्प्लिटेड. आणि नोट द प्रॉब्लेम. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. आपण प्रॉब्लेम नोट करून घ्या आणि नोट केल्यानंतर मग तुम्ही सॉल्व्ह करा. ओके, नाउ मूव्हिंग टू द नेक्स्ट क्वेश्चन. The question number 4th. Calculate the difference between delta H and delta U. Delta H and delta U for the following reaction at 25 degrees centigrade. आणि एक रिॲक्शन दिली तुम्हाला. तुम्हाला यांच्यामधलं रिलेशन माहिती आहे का? रिलेशन काय आहे? रिलेशन सांगतो पहा मी तुम्हाला. डेल्टा H इज इक्वल टू डेल्टा U. डेल्टा H इक्वल टू डेल्टा U आणि प्लस delta nRT. Okay, this is the relation. Delta H equal to delta U plus delta nRT. This is the equation. मग आता delta H minus delta U is equal to delta nRT. आणि हा n कोण असणार? डेल्टा n G असतो. G म्हणजे कोण? गॅसेस. दिस इज अ G स्टँड फॉर गॅसेस. मग आता यांच्यामधलं आपल्याला इक्वेशन, ओके, यांची व्हॅल्यू कॅल्क्युलेट करायची. तर यासाठी तुम्हाला डेल्टा एन जी कॅल्क्युलेट करायला पाहिजे. मग आता डेल्टा एन कसा कॅल्क्युलेट करायचा पहा. हाऊ टू कॅल्क्युलेट द डेल्टा एन. मग डेल्टा एन इज इक्वल टू n2 मायनस n1 इज इक्वल टू नंबर ऑफ मोल्स ऑफ गॅसेस प्रोडक्ट. फक्त गॅसेस घ्यायचे आणि गॅसेसमध्ये लिक्विड कन्सिडर करायचे नाही, लक्ष द्या. म्हणजे दिस इज अ लिक्विड. हा लिक्विड आहे. लिक्विड टेकन ॲज अ 0. हा गॅसेस आहे. किती गॅसेस आहे? 2. देअरफॉर द 2 मायनस रिएक्टंट किती पहा तुमचे? दिस इज द 1. 1 प्लस 3.5 म्हणजे किती होतात? 4.5. मग 4.5 म्हणजे किती झाले? 2 मायनस 4.5 मायनस 2.5 झाले. मायनस 2.5. दिस इज द डेल्टा एन जी. दिस इज द डेल्टा एन जी. आता ही जी व्हॅल्यू आहे डेल्टा एन जी, ती व्हॅल्यू खाली सबस्टिट्यूट करा खालच्या प्रॉब्लेम मध्ये. म्हणजे काय भेटलं तुम्हाला? मायनस 2.5 इंटू आर व्हॅल्यू गिव्हन आहे. किती व्हॅल्यू आहे? 8.3142. 8.314 इंटू टेम्परेचर किती? 25. आता 25 मध्ये किती ऍड करा? प्लस 273 म्हणजे किती होतील? 298 केल्विन. 298 केल्विन म्हणजे व्हॅल्यू घ्या 298 इज इक्वल टू. आता हे सॉल्व करा. आता सॉल्व करताना ही व्हॅल्यू जूल मध्ये येणार आहे. जूल. आता किलो जूल मध्ये करायचं असेल किलो जूल, तर किलो जूल मध्ये काय करतो आपण? त्याला फॅक्टर घेतो इंटू 10⁻³ म्हणजे आन्सर काय असेल? 2.5 इंटू 8.314 इंटू मग ही व्हॅल्यू 0. किती घ्यायला लागेल? 2 घ्यायला लागेल. 0.298 आणि आन्सर कशामध्ये? किलो जूल मध्ये. किलो जूल. बरोबर. मग आता मी इकडे सॉल्व करतो पहा. इज इक्वल टू डेल्टा एच मायनस डेल्टा यू इज इक्वल टू मायनस 2.5 इंटू 8.3142. 8.314 करेक्ट. आणि इंटू ही व्हॅल्यू फक्त मी 0.3 घेतो. 0.3 घेतो. रफली 0.3. सांगा प्लीज आन्सर द्या मला आता. ही व्हॅल्यू पहा ना. 2.5. 2.5 म्हणजे किती येते? 2.5 म्हणजे 5/2 ना. 2.5 म्हणजे किती? 5/2 करेक्ट. आणि 8.3142 आहे. आता मला सांगा हे तर आन्सर येणार नाही. हे तर आन्सर एवढं पॉसिबल नाही. 3.1 एवढं तर येणार नाही ना. भरपूर कमी झालंय. ही पण आन्सर येणार नाही. हे पण कमी झालं. 6.2 अतिशय कमी झालं. कारण मल्टिप्लिकेशन फॅक्टर्स किती आहे? 8.3142 चा मल्टिप्लिकेशन फॅक्टर आहे आपल्याकडे.
आपल्याकडे 8.3142 चा मल्टिप्लिकेशन फॅक्टर आहे, 2.5 आणि 0.3 हे तर व्हॅल्यू मागेच राहतात. हो, आणि नंतर 9.3. आता 9.3 आणि 8.3 2.5 व्हॅल्यू भरपूर जाणार आहे, डबल व्हॅल्यू येणार आहे, बरोबर का? म्हणजे 8 इंटू किती येतील, 16 ला व्हॅल्यू जातील ती. 8 इंटू 2 व्हॅल्यू कितीला जाईल ती, 16 ला. ऑप्शन नंबर 4 इज द करेक्ट. यस व्यंकटेश, यस यू आर राईट. Akshay got it. Vinayak got it. Please tell me your answer. Option D, option 4th. Good. Everyone get it? सर्वांना समजलं का सॉल्व कसं करायचं क्वेश्चन? सर्वांना समजलं का क्वेश्चन कसा सॉल्व केलाय मी? बरोबर. 0.298 व्हॅल्यू ना, ती रफली 0.3 घ्या, म्हणजे तुम्हाला एक्झॅक्ट आन्सर भेटेल. पण तसं पण एक्झॅक्ट कॅल्क्युलेट करायची गरज नाही, कारण ती 0.298 व्हॅल्यू किलो जूल मध्ये जाणार आहे ना, तर त्याला मी 10⁻³ चा फॅक्टर घेतलाय, म्हणजे किलो जूल मध्ये गेली ती व्हॅल्यू. बरोबर, 10⁻³ जूल म्हणजे किलो जूल. चला, आणि प्लीज प्रॉब्लेम नोट करून घ्या आपण. हो, आपण प्रॉब्लेम नोट करा. नोट द प्रॉब्लेम. मी टाइम देतो तुम्हाला, वेळ देतोय. 2021 चा क्वेश्चन आहे हा, 20 सप्टेंबर 2021. प्लीज नोट द प्रॉब्लेम. दिस इज IMP प्रॉब्लेम. लक्षात. आता पहा, तुम्हाला एक आयडिया आली का अशा टाईपचे प्रॉब्लेम आपल्याला सॉल्व्ह करायचे आहेत. आणि मी तुम्हाला काही बुक्स पण सांगेन की त्या बुक मध्ये असे प्रॉब्लेम तुम्हाला मिळतील. हो, या टाईपचे प्रॉब्लेम्स एक काही सिलेक्टेड बुक्स मध्ये मिळतील तुम्हाला, आणि तेच रेफर करा. विल गेट द मॅक्सिमम स्कोर इन द MHT-CET. ओके, नाव मुव्हिंग टू द नेक्स्ट क्वेश्चन. नेक्स्ट क्वेश्चनला मूव्ह करायचं का आपण? आणि पहा, आता हे रिलेशन आहे ना, हे रिलेशन मी तुम्हाला दाखवतो पुढे. इथे लक्ष द्या. पहा, तुमच्या टेक्स्ट मध्ये पुढे टेक्स्ट मध्ये पेज नंबर किती काउंट करा. इथे पहा, हा फॉर्म्युला दिसला का तुम्हाला? इथे मेन्शन केलंय त्यांनी. रिलेशन बिटवीन डेल्टा H and डेल्टा U फॉर द केमिकल रिएक्शन. आणि त्याच्यामध्ये डेल्टा H इक्वल टू P डेल्टा V. बरोबर, आणि त्यांनी डिराइव्ह केलं. दिस इज अ रिलेशन बिटवीन डेल्टा H and डेल्टा U. मग आता हे इक्वेशन डिराइव्ह केलंय. हो, मी सांगतो. कोणतं बुक का? हो, मी आपल्याला बुक सांगेन प्लीज. हो. Venkatesh, I am talking about the certain or the specific book where the such type of problems is there, and this is the most probable question in your upcoming 2022 MHT-CET examination with respect to physics, chemistry, mathematics and the biology. Okay, then please, study very hard, will get the maximum score. Then हा क्वेश्चन चेक करा प्लीज. तर पहा, इथे तुम्हाला हा प्रॉब्लेम सॉल्व्ह, हे रिलेशन फाइंड आउट करून दिलंय. पेज नंबर 272 चेक केलं का? तर पेज नंबर 272 मध्ये पहा, इथे तुम्हाला हा क्वेश्चन सॉल्व्ह करून दिलेला आहे. म्हणजे हे रिलेशन आहे डेल्टा H इज इक्वल टू, तर टेक्स्ट मध्ये मार्क करा प्लीज याला. दिस इज द फॉर्म्युला. डेल्टा H इक्वल टू, आणि त्याच्या खाली मेन्शन केलंय पहा, डेल्टा NG is the difference between number of moles of product and those of reactant. करेक्ट. आणि तुम्ही चेक करू शकता. पहा, एक प्रॉब्लेम खाली सॉल्व्ह केला. हा प्रॉब्लेम IMP करून ठेवा. 4.7 प्रॉब्लेम आहे ना, हा IMP करा आपण. सॉल्व्ह प्रॉब्लेम आहे हा. आणि हा क्वेश्चन हो, आणि हा 2022 साठी येऊ शकेल. मार्क करा हा प्रॉब्लेम. ठीक आहे, सॉल्व्ह केलाय पहा त्यांनी, प्रॉब्लेम सॉल्व्ह करून दिलाय. इथे पण चेक करा. ओके, 4.9. हो, फिजिक्स एक लक्ष द्या, आपण नंतर घेणार आहे ते. हो, लगेच नाही घेणार आपण, पहिल्यांदा केमिस्ट्री कंप्लीट करणार आहे, नंतर घेणार आहे.
हो टेक्स्टबुक एक लक्ष द्या. हा एक क्वेश्चन IMP करा. हा गुड क्वेश्चन. एक लक्ष द्या. तुम्ही सीईटी साठी जर का तुम्हाला ओनली तुम्ही टेक्स्टबुक जर का केलं, एक लक्ष द्या, फक्त टेक्स्टबुकचे क्वेश्चन जर का तुम्ही केले, ओनली टेक्स्टबुक ओरिएंटेड क्वेश्चन, तरी तुम्हाला 150 प्लस स्कोर मिळू शकेल. 150 प्लस. पण तुम्हाला जर का 190 प्लस स्कोर पाहिजे, 190 प्लस, देन मी तुम्हाला टेक्स्टबुक प्लस काही बुक सुचवेन, तर ते तुम्ही रेफर करा. विल गेट द मॅक्झिमम स्कोर. हो असणार ना. गेल्या वर्षी पण होते ना. हो गेल्या वर्षी पण क्वेश्चन तसेच होते. एक लक्ष द्या, तुम्हाला 150 प्लस स्कोर पाहिजे तर तुम्ही टेक्स्टबुक रेफर करा, ओनली टेक्स्टबुक. आणि तुम्हाला 190 प्लस स्कोर पाहिजे, 190 प्लस ऑर 180 प्लस, देन मी तुम्हाला काही बुक सुचवेन, तर तुम्ही ते बुक्स नंतर विकत घेऊ शकता मार्केटमधून, किंवा मी तुम्हाला त्याचे नोट्स पण देईन. हो त्याच्या नोट्स तुम्हाला प्रोव्हाइड करेन, काळजी करू नका. ठीक आहे. देन नाउ स्टार्ट द क्वेश्चन्स. तर सर्वांनी मार्क केलं का टेक्स्टबुक मध्ये? हा फॉर्म्युला मार्क करा आपण. हो MHT-CET चे क्वेश्चन JEE मेन लेवलला असतात, पण सर्व क्वेश्चन नसतात, थोडे हार्डली 2-3 क्वेश्चन अवघड ठेवतात त्यामध्ये. प्रत्येक शिफ्टमध्ये 2-3 क्वेश्चन अवघड असतात. ठीक आहे, चला सर्वांना समजला हा प्रॉब्लेम. देन आणि क्वेश्चन नंबर नोट करा, 4th नंबर. नेक्स्ट क्वेश्चन. ओके. हो सीईटी MHT-CET JEE लेवल गेल्या वर्षी पण होती. हो गेल्या वर्षी पण सेम नोटिफिकेशन आहे, या वर्षी पण सेम नोटिफिकेशन आहे. काहीच बदल नाही. पेपर सेम पॅटर्नना डिझाईन होणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 5th. कोण सांगेल मला क्वेश्चन नंबर 5चा आन्सर काय? द चेंज इन इंटरनल एनर्जी मे डेल्टा यू. द चेंज इन इंटरनल एनर्जी इज इक्वल टू, काय म्हणता तुम्ही त्याला? तर पहा, डेल्टा यू इज इक्वल टू U2 मायनस U1. मग U2 म्हणजे कोण? दॅट्स इज इक्वल टू इंटरनल एनर्जी ऑफ फायनल स्टेट मायनस इंटरनल एनर्जी ऑफ इनिशियल स्टेट. मग सांगा आता मला, प्लीज मला आन्सर द्या प्लीज. सेम पॅटर्न क्वेश्चन असणार, लक्ष द्या. सेम पॅटर्न क्वेश्चन, व्हॅल्यू चेंज असतील, सेम पॅटर्न क्वेश्चन रिपीट होणार. कोणता आन्सर देताय आपण? यस ओमकार, यस यू आर टॅलेंटेड, गुड. यस. द चेंज इन इंटरनल एनर्जी ऑफ अ सिस्टीम डिपेंड्स अपॉन इनिशियल अँड फायनल स्टेट ऑफ द सिस्टीम. का? बिकॉज इट इज स्टेट फंक्शन. मग स्टेट फंक्शन असेल, बिकॉज नोट करा, बिकॉज इट इज स्टेट फंक्शन. मग इट इज पाथ फॉलो बाय सिस्टीम. नो, हे कोण सांगतं? हे पाथ फंक्शन असतात, पाथ फंक्शन. आणि पाथ फंक्शन कोणते माहिती आहे तुम्हाला? त्याचे एक्झाम्पल्स देऊ का मी? पाथ फंक्शनचे एक्झाम्पल्स. पाथ फंक्शन असतात हिट Q अँड W, हे दोनच फक्त पाथ फंक्शन आहे. लक्ष द्या, पाथ फंक्शन कोण आहे? फक्त ओनली 2 आर द पाथ फंक्शन. ऑल नोन अननोन आर द स्टेट फंक्शन्स. द चेंज इन इंटरनल एनर्जी इज अ स्टेट फंक्शन. That's why the value only depends on the initial and final state of the system. It does not depends on the way or the path by which the system can be changes from the one state to another state. That's why the system which follow on the path is known as a path function, and there is only path function, heat and work. Please noted. Okay, note करून घ्या आपण. Only heat and work is a path function. And all known unknown, जेवढे पण तुम्हाला माहिती आहे, नोन अननोन सर्व स्टेट फंक्शन मध्ये टाकून द्यायचे. मग कोणते स्टेट फंक्शन आहे? तर स्टेट फंक्शन मध्ये कोणते? डेल्टा H, डेल्टा U, डेल्टा G, डेल्टा H, S, डेल्टा T, डेल्टा P. नेक्स्ट इज अ डेल्टा V. नेक्स्ट इज अ चेंज इन नंबर ऑफ मोल्स. नंतर अजून असे भरपूर फंक्शन आहे. डेल्टा F पण आहे, तुमच्या सिलेबस मध्ये नाही डेल्टा F. असे भरपूर फंक्शन्स आहे. ऑल दीज आर द स्टेट फंक्शन्स. हे सर्व स्टेट फंक्शन्स आहे. ऑलवेज रिमेंबर. आणि फक्त एवढे दोनच लक्षात ठेवा. दिस ओनली 2 आर द पाथ फंक्शन्स.
heat and work are only path function, all known and unknown are the state functions. लक्षात राहील सर्वांना. म्हणजे the change in internal energy of a system depends only upon the initial and final state of the systems because it is the state functions. लक्षात राहील सर्वांना. ओके, क्वेश्चन IMP करा ह्या क्वेश्चनला. IMP क्वेश्चन आहे हा. सेम टाईपचा क्वेश्चन तुम्हाला विचारता येऊ शकेल. नाउ मूव्हिंग टू द नेक्स्ट क्वेश्चन. क्वेश्चन नंबर 6. कॅल्क्युलेट द हीट ऑफ फॉर्मेशन ऑफ HCl फ्रॉम द फॉलोइंग. आता काय विचारलंय पहा तुम्हाला. कॅल्क्युलेट द हीट ऑफ फॉर्मेशन ऑफ HCl. तर एक लक्षात ठेवा, हीट ऑफ फॉर्मेशन always for 1 mole. Always for 1 mole. Heat of formation always for 1 mole. लक्षात आलं सर्वांच्या. हीट ऑफ फॉर्मेशन हे ऑलवेज किती मोलला असतं? ऑलवेज फॉर 1 मोल. मग माझा क्वेश्चन आहे, जर का ऑलवेज फॉर 1 मोल असेल तर रिएक्शन मध्ये तर किती मोल HCl दिलेत? 2 मोल HCl तयार झाले ना. रिएक्शन मध्ये किती? 2 मोल HCl आहे. मग ह्या रिएक्शन मध्ये 2 मोल HCl ची व्हॅल्यू दिलेली आहे. 2 मोल HCl यासाठी किती व्हॅल्यू आहे? -194. बरोबर. मग माझा क्वेश्चन आहे की 1 मोल HCl साठी व्हॅल्यू किती? दॅट्स अ क्रॉस मल्टिप्लिकेशन. -194 into 1 divided by 2. व्हॅल्यू बिकम्स, सांगा व्हॅल्यू किती येईल? आता कॅल्क्युलेशन करा आपण. व्हॅल्यू किती येणार आहे? 194 ला जर का मी डिवाइड केलं तर आन्सर तर एक नंबर तर येणार नाही. ही व्हॅल्यू 143 ही तर येणार नाही. त्याच्यानंतर 286 ही पण एवढी नाही येणार ना. डिव्हिजन आहे. मग व्हॅल्यू किती येणार आहे? येस, ऑप्शन नंबर 3 इज अ करेक्ट. व्हॅल्यू किती येणार आहे? -97. ऑल ऑफ यू एग्री? सर्वांना समजलंय का? -97. येस, गुड, यू आर राईट. आणि प्लीज नोट द क्वेश्चन. 2021 20 सप्टेंबर. प्लीज नोट द क्वेश्चन. क्वेश्चन नोट करा आपण. कॅल्क्युलेट हीट ऑफ फॉर्मेशन ऑफ HCl. लक्षात ठेवा, हीट ऑफ फॉर्मेशन ऑलवेज 1 मोल साठी असतं. 3 ऑप्शन इज करेक्ट. बरोबर. नोट करताय क्वेश्चन आपण? क्वेश्चन नोट करून घ्या. जेवढी पण मी तुम्हाला हिंट देतोय तर प्लीज आपण क्वेश्चन नंबर हिंट सर्व नोट करून घ्या तिथे, कारण हे क्वेश्चन तुम्हाला सॉल्व्ह करून मिळणार नाही. लक्ष द्या, तुमची एक्झाम पण होऊन जाईल तरी मिळणार नाही. बरोबर की नाही? तेव्हा प्लीज सॉल्व्ह करून घ्या. आणि येणारे 60 डेज अतिशय इम्पॉर्टंट आहे. हो, 2 मंथ्स. That's a coming 2 months is too much important for you. Please solve all the type of questions, all numericals. Thermodynamics मी एकदम स्लोली घेणार आहे. हो, काळजी करू, एकदम स्लोली घेणार आहे आणि थर्मोडायनामिक्स परफेक्ट करणार आहे आपण. त्यामुळे तुम्हाला क्वेश्चन कसा पण अवघड असेल, यस तुम्ही सॉल्व्ह करू शकता. ओके, गेट इट एव्हरीवन? सर्वांना समजलंय? नाउ मूव्हिंग टू द नेक्स्ट क्वेश्चन. पहा, लक्ष द्या, ह्या प्रॉब्लेम मध्ये काय विचारलंय? हीट ऑफ फॉर्मेशन. तर लक्षात, हीट ऑफ फॉर्मेशन ऑलवेज 1 मोल साठी असतं, पण तुम्हाला रिएक्शन मध्ये 2 मोल तयार झालेत. मग 2 मोल साठी व्हॅल्यू 194 दिलेली आहे, गिव्हन येते. बरोबर. इन द रिएक्शन गिव्हन अकॉर्डिंग टू द स्टोचिओमेट्री. स्टोचिओमेट्री म्हणजे काय? नंबर ऑफ मोल्स. मग अकॉर्डिंग टू स्टोचिओमेट्री बॅलन्स केमिकल इक्वेशन there is a 2 mole formation of the HCl. That's why the given 194. And how much amount of the energy for 1 mole HCl? This is for the heat of formation. Heat of formation definition is always for 1 mole. 1 mole of substance is formed from its constituent element.
Next question number 7th. A gas is allowed to expand in an insulated container against a constant external pressure. आता constant external pressure आहे म्हणजे काय दिलंय तुम्हाला, that's a P external how much 2.5 atm from this is a 2.5 म्हणजे व्हॉल्यूम दिलेलं आहे V1 is equal to 2.5 liter. 4 point this is a V2 is equal to how much 4.5 liter. Change in internal energy of the gas in joule. तुम्हाला विचारले डेल्टा U is equal to question mark. आणि त्यांनी एक्सपांड म्हणलं, एक्सपांड म्हणजे W काय भेटणार आहे निगेटिव्ह. मग आता मला सांगा डेल्टा U कसं कॅल्क्युलेट करणार तुम्ही, तर मी तुम्हाला हिंट देऊ शकेल पाहिजे. डेल्टा U according to mathematical equation of first law of thermodynamics, according to first law of thermodynamics, according to first law of thermodynamics, first law of thermodynamics, delta U is equal to Q plus W. डेल्टा इज इक्वल टू Q प्लस W. पण आता त्यांनी सिस्टीम इन्सुलेटेड सांगितली. इन्सुलेटेड म्हणजे काय, हीट नायदर बी ऍब्सॉर्ब नॉर बी इव्हॉल्व. म्हणजे Q झिरो ना, Q काय असेल झिरो प्लस, कारण त्यांनी इन्सुलेटेड म्हणले ना, इन्सुलेटेड मध्ये Q काय असेल झिरो, हीट नायदर बी ऍब्सॉर्ब नॉर बी इव्हॉल्व. In the insulated system, heat neither be absorbed nor be evolved. म्हणजे Q झिरो. आता W कॅल्क्युलेट करायचा आहे. मग आता W ची व्हॅल्यू सबस्टिट्यूट केली, विल गेट द U. म्हणजे थोडक्यात इथं काय भेटणार आहे, दॅट्स डेल्टा U आणि W. म्हणजे डेल्टा U इज इक्वल टू काय असणार आहे W. मग W ची व्हॅल्यू कॅल्क्युलेट करू आपण. मग W चा फॉर्म्युला काय पहा, W इज इक्वल टू मायनस P एक्सटर्नल इंटू डेल्टा V. मग देअरफॉर इज इक्वल टू व्हॅल्यू सबस्टिट्यूट करतो मी, मायनस इथे किती 2.5 atm, 2.5 atm इंटू आता डेल्टा V म्हणजे काय असणार V2 बरोबर, V2 मायनस V1. ठीक आहे, इथे व्हॅल्यू मी सबस्टिट्यूट करून घेतो, मायनस 2.5 इंटू V2 व्हॅल्यू किती भेटणार आहे, इथे डेल्टा V आपण कॅल्क्युलेट करू शकतो. डेल्टा V V2 मायनस V1, V2 व्हॅल्यू 4.5 मायनस 2.5 हाऊ मच व्हॅल्यू, किती व्हॅल्यू राहील सांगा मला, 2. मग देअरफॉर द 2. पण हे किती भेटले, दॅट्स 2.5 इंटू 2 म्हणजे मायनस 5. कशामध्ये, दॅट्स याचं युनिट काय, ATM पर लिटर म्हणजे लिटर ATM. आणि तुम्हाला माहिती आहे का, मी इथे लिहून ठेवता 1 लिटर ATM. ठीक आहे, मी इथे नोट करून ठेवतो 1 लिटर ATM म्हणजे 101.325 जूल. तर दिस इज रिलेशन, 1 लिटर ATM म्हणजे किती 100 जूल वापरा. म्हणजे इज इक्वल टू मायनस 5 इंटू 100 घ्या, किती होतील जूल मध्ये. देअरफॉर इज इक्वल टू किती होतील मायनस 5 आणि 101 आहे ना, 101 म्हणजे रफली मायनस दॅट्स 105 जूल, रफली 500 जूल. करेक्ट. मी व्हॅल्यू किती घेतलेली, 100 घेतली, फक्त 100. मी फक्त व्हॅल्यू किती घेतलेली, 100 घेतलेली. आन्सर सांगा प्लीज. यस, आन्सर कोणता आहे, थर्ड ऑप्शन इज अ करेक्ट. ऑप्शन नंबर 3 इज अ करेक्ट. गुड. ऑप्शन नंबर 3 इज अ करेक्ट. ऑल ऑफ यू गेट इट. सर्वांना समजलं का. 1 लिटर ATM म्हणजे किती, 1 लिटर ATM म्हणजे 101.325 जूल. मग माझे मायनस 5 लिटर ATM आलेलं आहे. मी फक्त 100 मल्टिप्लाय केलं. 100 जरी मल्टिप्लाय केलं तरी आन्सर किती येत आहे, नियरली 500 जूल पर्यंत आन्सर येत आहे. कारण Q झिरो आहे ना, कारण Q म्हणजे काय इन्सुलेटेड सिस्टीम आहे. हो बरोबर श्रेया, करेक्ट. येस यू आर राईट.
सर्वांना समजलं का? क्वेश्चन पहा कसं दिलाय. क्वेश्चन दिलेला आहे की तुम्हाला वर्क कॅल्क्युलेट करायचंय आणि हा क्वेश्चन IMP करून ठेवा. VVIP हो, VVIP करायला ह्या सेम क्वेश्चन येणार तुम्हाला 2022 ला. सेम क्वेश्चन, काहीच बदल नाही. प्लीज नोट करा क्वेश्चन. क्वेश्चन हा नोट करून ठेवा. दिस इज VVIP क्वेश्चन करून ठेवा. हा व्हॅल्यू चेंज असतील फक्त, ओनली व्हॅल्यू इज चेंज. व्हॅल्यू चेंज करतील आणि सेम प्रॉब्लेम सेट होणार आहे इन्सुलेटेड सिस्टीमला. एक लक्ष द्या, इन्सुलेटेड सिस्टीम म्हणजे Q0. प्लीज नोट करून घ्या. इन्सुलेटेड म्हणजे हीट नायदर बी ऍब्सॉर्ब नॉर बी इव्हॉल्व. हीट ऍब्सॉर्ब पण होणार नाही, हीट इव्हॉल्व पण होणार नाही. Q इज इक्वल टू 0. इन्सुलेटेड सिस्टीम. तुम्हाला फिजिक्स मध्ये पण असेच प्रॉब्लेम असतात, लक्ष द्या. इव्हन हा प्रॉब्लेम फिजिक्स थ्रू डिझाईन झालेला आहे. मुलांना अवघड वाटतो, मुलांना वाटतो JEE नेट लेवल सिलेक्ट पेपर सेट झालाय का? नो, ऍक्च्युली पेपर थोडा दॅट्स अ क्रिटिकल लेवलला थिंकिंग झाला पाहिजे. मी क्रिटिकल लेवलला पेपर डिझाईन होतो. एव्हरीवन गेट इट? सर्वांना समजलंय का हा प्रॉब्लेम? न्यूमेरिकल समजलाय? मी सर्व गिव्हन थिंग्स, फॉर्म्युला, कॅल्क्युलेशन सर्व मेन्शन केलेत. चेक करू शकता. पहा तुम्ही इथे मी हा फॉर्म्युला नोट केलाय. दिस इज अ फॉर्म्युला. W इज इक्वल टू -P डेल्टा V. देन हिअर इट इज अ फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स. डेल्टा इज इक्वल टू Q प्लस W. आणि एक मी काय वापरलंय? कन्व्हर्जन फॅक्टर वापरलाय. कन्व्हर्जन काय केलंय मी? लिटर ATMचं कन्व्हर्जन जूल मध्ये केलंय. तर लिटर ATM इंटू जूल हाऊ मच? 101.325 मल्टिप्लाय. हो, मला सांगा प्रत्येकाला समजलाय का? प्लीज एव्हरीवन रिप्लाय. लास्ट इयर क्वेश्चन हो हो होतात होणार. एक लक्ष द्या, 2021 चा सिलेबस, मी पुन्हा सांगतोय, 2021 चा सिलेबस हा 25% रिड्यूस सिलेबस होता गेल्या वर्षी. करेक्ट? तुमचा पेपर, तुमचा 2021 चा सिलेबस हा न्यू सिलेबस आहे, लक्षात ठेवा. हो, 2021 चा सिलेबस हा न्यू सिलेबस होता गेल्या वर्षी. तो तुम्हाला पण कॅरी ओव्हर झालाय आणि 25% रिड्यूस सिलेबस आहे. सेम पेपर सेट होणार आहे. क्वेश्चन्स पण पॅटर्न सेम असणार आहे. व्हॅल्यू चेंज असेल पण डिफिकल्टी लेवल सेम असणार आहे. डिफिकल्टी लेवल म्हणजे गेल्या वर्षी मुलं सांगतात की पेपर अवघड होता. अजिबात अवघड नव्हता. पेपर हा मॉडरेटच होता. पण ज्यांनी अभ्यास केलाय त्यांना पेपर मॉडरेट गेला. ज्यांनी अजिबात अभ्यास केला नाही, पहा ह्या टाईपचे प्रॉब्लेम, ह्या टाईपचा प्रॉब्लेम ज्या मुलांनी सॉल्व्ह केलाय ही बिकम अ टॉपर. कारण का? जनरली 25 मार्क्स सर्वांना मिळतात केमिस्ट्रीमध्ये. हो, पण जी मुलं 40 क्रॉस करतात, 40 मार्क्स क्रॉस करतात, तीच मुलं टॉपर असतात आणि त्यांनाच 95-96% अबव मार्क्स असतात. ओके, इफ यू क्रॉस द 45 मार्क्स इन द केमिस्ट्री, येस देर इज अ 99 पॉइंट पर्सेंटाइल. तुमचे 99 पर्सेंटाइलच असेल इफ यू क्रॉस द 45 मार्क्स इन द केमिस्ट्री. अँड इट इज व्हेरी इझी. इझी काय की जे अवघड चॅप्टर आहे थर्मोडायनामिक्स, अवघड चॅप्टर सुरुवातीला करा. हो, जे अवघड चॅप्टर आहे थर्मोडायनामिक्स, इलेक्ट्रोकेमिस्ट्री, न्यूमेरिकल चॅप्टर, ते सुरुवातीला करा. अल्डेहाइड कीटोन सुरुवातीला करा. मी अल्डेहाइड कीटोन कंप्लीट केलाय, आपण चेक करा प्लेलिस्ट मध्ये. ठीक आहे, त्यामुळे असे जे अवघड चॅप्टर सुरुवातीला करा. विल गेट द मॅक्झिमम स्कोर. एक लक्ष द्या तुम्ही. ओके, जे टॉपर कॅन्डिडेट असतात, टॉपर कॅन्डिडेट मध्ये हा प्रॉब्लेम म्हणजे ते अवघड चॅप्टर सुरुवातीला सॉल्व्ह करता, नंतर तुम्ही सॉल्व्ह करता. तुम्ही इझी चॅप्टर सुरुवातीला सॉल्व्ह करता, वेळ मिळत नाही मग तुम्हाला. ठीक आहे, चला. गॉट इट एव्हरीवन? 45 प्लस. गुड. आशिष, यर. ओके, विल गेट द 45 प्लस मार्क. छान. तर क्वेश्चन नंबर 7 कम्प्लिटेड आणि एव्हरीवन नोट इट. नोट केलंय 2021 क्वेश्चन. प्लीज क्वेश्चन नोट करा, मी वेळ देतोय तुम्हाला. क्वेश्चन नोट करत चला आपण. नोटबुक, एक लक्ष द्या, टेक्स्टबुक ठेवा आपल्याकडे. टेक्स्टबुक ओपन करा आणि चॅप्टर काढा थर्मोडायनामिक्स. नंतर पेन कॉपी रेडी ठेवा. पेन कॉपी. गुड. आणि ओके, मी क्वेश्चन डिस्प्ले केला तर लगेच तुम्ही टेक्स्टमध्ये पाहायचं कोणत्या कन्सेप्टला क्वेश्चन आहे आणि सर्व प्रॉब्लेम नोट करून घ्यायचा आणि लगेच कॅल्क्युलेशनला सुरुवात करायची माझ्या बरोबर. मी जसं नोट करतोय, मीन व्हाईल तुम्ही पण नोट करत चालायचे पुढे पुढे. ठीक आहे, म्हणजे ऍट द एंड लेक्चर झाल्यानंतर तुमच्याकडे एक प्रकारचं स्टडी मटेरियल क्रिएट होणार आहे. अँड दिस इज व्हेरी प्रिसियस स्टडी मटेरियल. हो, की जे कोणाकडेच नसेल.
आणि तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स पण मिळतील. ठीक आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन नंबर 8. व्हॉट इज अ वर्क डन व्हेन अ गॅस इज कॉम्प्रेस. आता वर्क डन विचारलंय, गॅस कॉम्प्रेस होतोय, मग कॉम्प्रेस म्हणजे W इज इक्वल टू काय भेटणार आहे, पॉझिटिव्ह. कॉम्प्रेस म्हणजे W इज इक्वल टू पॉझिटिव्ह, ऑल व्हॅल्यू पॉझिटिव्ह. येस, ऑल राईट. देन फ्रॉम किती दिलंय, दॅट्स V1. कॉम्प्रेस होतोय म्हणजे V1, व्हॉल्यूम V1 आहे, अँड दिस इज व्हॉल्यूम V2. ऍट एक्सटर्नल प्रेशर म्हणजे कोणता, P एक्सटर्नल. म्हणजे आता इथे काय काय दिलंय पहा, P एक्सटर्नल इज इक्वल टू 4.05 बार. दिस इज बार. अँड नेक्स्ट इज तुम्हाला काय दिलंय, व्हॉल्यूम. मग V1 इज इक्वल टू 2.5 इंटू 10⁻² मीटर क्यूब. V2 इज इक्वल टू 1.3 इंटू 10⁻² मीटर क्यूब. आणि तुम्हाला काय विचारलंय, वर्क डन. हाऊ विल यू कॅल्क्युलेट द वर्क डन. हाऊ विल यू कॅल्क्युलेट द वर्क डन. येस, आपले पेपर जे असतात सर, पेपर कम्प्युटरवर राहते का. हो. MHT-CET ची जी एक्झाम आहे ना, एक लक्षात द्या, MHT-CET, नीट, ओके, नंतर कोणती, JEE-Main, ह्या सर्व एक्झाम, KVPY सर्व एक्झाम ह्या CBT असतात. CBT म्हणजे कम्प्युटर बेस्ड टेस्ट. म्हणजे तुम्हाला एक डेस्कटॉप अलॉटेड केला तो आणि त्याच्यावर ऑनलाईन टेस्ट होते. हो, त्याला CBT असं म्हणतात. आणि फक्त नीटची एक्झाम, नीट एक्झाम ही फक्त ऑफलाईन होते, ती पेन पेपर होते. पेन पेपर म्हणजे कसं, तुम्हाला क्वेश्चन पेपर प्रोव्हाइड केला जाईल, तुम्हाला OMR सीट प्रोव्हाइड केला जाईल, आणि ते सर्कल तुम्ही फिलअप करायचे. ती जुनी मेथड, बरोबर की नाही, ती आहे अजून नीट एक्झामला. जसं तुम्ही बोर्डचे पेपर लिहिता हाताने, तसेच तुम्ही नीटची एक्झाम देणार. नीट एक्झाम, मेडिकलची जी एक्झाम आहे NEET-UG, तर ती पेन पेपर असते. बाकी सर्व एक्झाम ह्या ऑनलाईनच होतात. त्यामध्ये MHT-CET असेल 2 वर्षापासून ती ऑनलाईनच होते. 2 म्हणजे हे थर्ड इयर आहे. त्याच्यानंतर कोणतं, ओके, दॅट्स MHT-CET, JEE-Main असेल, KVPY एक्झाम असेल, ॲग्रिकल्चरचे एंट्रन्स एक्झामिनेशन असतील, सर्व एक्झामिनेशन ह्या आता ऑनलाईनच होतात आणि त्या कम्प्युटर सेंटरला होतात. ते सेंटर तुम्हाला अलॉटेड केलं जाईल, ते नंतर तुम्हाला हॉल तिकीट मेन्शन करतात. ठीक आहे, डाऊट क्लिअर झाला आपला. देन आता एक लक्ष द्या, काय दिलंय तुम्हाला, प्रेशर. आता तुम्हाला विचारलंय W इज इक्वल टू, मग आता वर्क डन विचारलंय ना, मग W इज इक्वल टू आपण कॅल्क्युलेट करू. W इज इक्वल टू मायनस P एक्सटर्नल इंटू ΔV. मग आता यांच्या व्हॅल्यू ओके, व्हॅल्यू किती, मायनस प्रेशर व्हॅल्यू किती आहे, बार, 4.05 बार इंटू ΔV ची ओके व्हॅल्यू मी कॅल्क्युलेट करून घेईन. आता ΔV म्हणजे काय असणार पहा, सुरुवातीला यांचं मीटर क्यूब आहे ना, तर लिटर मध्ये कन्वर्ट करणार मी, लिटर मध्ये. हो, कारण मीटर क्यूबचं लिटर करायला लागेल आपल्याला. मग आता मीटर क्यूब, 1 मीटर क्यूब म्हणजे किती लिटर होतात, दॅट्स 10⁻³ म्हणजे 1000 लिटर. 1000 लिटर, 1 मीटर क्यूब म्हणजे किती, 1000 लिटर. मग आता याला मल्टिप्लाय करून घ्या, 2.5 इंटू 10⁻² इंटू 10⁻³ किती, 3 लिटर. म्हणजे व्हॅल्यू किती येईल तुमची, दॅट्स 25 लिटर. आणि ही व्हॅल्यू किती येईल सांगा मला, 2, ओके, दॅट्स 1.3 इंटू 10⁻² इंटू 10⁻³ व्हॅल्यू बिकम 13 लिटर. मग यांच्यामध्ये आता ΔV कॅल्क्युलेट करू आपण. इथे ΔV कॅल्क्युलेट करतो मी. ΔV इज इक्वल टू, मग ΔV मध्ये किती भेटणार आहे, V1, ओके, V2 व्हॅल्यू 13 मायनस किती, 25. 13 मायनस 25, ओके, हाऊ मच व्हॅल्यू, कोण सांगेल मला. सॉल्व पण केलं आपण, गुड. बोला किती येतात, 12 मायनस 12. नेक्स्ट
मग -12 इथे मायनस किती घ्या, -12 घ्या. आता आता हे कॅल्क्युलेशन मी इथे करतो. W इज इक्वल टू मायनस मायनस बिकम प्लस होणार आहे बरोबर की व्हॅल्यू म्हणजे प्लस होणार आहे प्लस 4.05 इंटू 12. ओके किती होती ने 48. ओके 48 समथिंग 48 घेऊ चला 48 बरोबर का. पण 48 काय झाले हे लिटर बार झाले लिटर बार. पण ते जूल मध्ये करायचे आपल्याला. मग आता मी तुम्हाला एक रिलेशन देतो पहा यामध्ये एक रिलेशन सांगतो मी तुम्हाला. ते रिलेशन काय ते रिलेशन आहे 1 लिटर बार 1 लिटर बार इज इक्वल टू 100 जूल. 1 लिटर बार इज इक्वल टू 100 जूल. मग 100 जूल असेल 1 लिटर बार म्हणजे किती 100 जूल. मग आता हे 48 असेल 48 इंटू त्याला 100 ने मल्टिप्लाय करा विल बिकम अ जूल. करेक्ट. मग व्हॅल्यू किती भेटणार आहे तुम्हाला 48 इंटू 100 नियरली व्हॅल्यू किती असेल ही 4800. 4800 व्हॅल्यू कोणत्या व्हॅल्यूला क्लोजिंग आहे. यस नंबर 1 ऑप्शन. नंबर 2 3 4 पा व्हॅल्यू पा 424044 ऑल आर रॉंग व्हॅल्यूज. कारण आन्सर 48 ला येणार ना 48 समथिंग. आन्सर काय असेल 48 समथिंग. मी आता ते 0.5 घेतले ना 0.5 ठीक आहे तुम्ही करू शकता कॅल्क्युलेट. पण मी काय केलंय अप्रॉक्सिमेट व्हॅल्यू घेतली. अप्रॉक्सिमेट किती 4 बरोबर 4.05 इंटू 12 आणि वर्क मायनस मायनस प्लस भेटतं बरोबर का. मायनस मायनस साइन काय होतं प्लस. ऑल ऑफ यू गेट इट. सर्वांना समजलं का प्रॉब्लेम. आणि हा प्रॉब्लेम कधी विचारलाय 2021 प्लीज नोट डाऊन. आणि एक रिलेशन मी दिलंय तुम्हाला पाहता. ह्या प्रॉब्लेम मध्ये किती रिलेशन वापरले आपण तर या प्रॉब्लेम मध्ये आपण 2-3 रिलेशन वापरले. मीटर क्यूब इज इक्वल टू तर प्लीज नोट करा आपण मीटर क्यूब इज इक्वल टू 1000 लिटर. दिस इज रिलेशन. मीटर क्यूब म्हणजे किती 1000 लिटर. मग आता ही व्हॅल्यू ना ही मीटर क्यूबची कशामध्ये केली मी लिटर मध्ये केली. दिस इज द लिटर. मग डेल्टा व्ही कॅल्क्युलेट केलं. डेल्टा व्ही म्हणजे काय V2 मायनस V1 ते किती आलं -12 लिटर -12 लिटर. आणि हा एक फॉर्म्युला वापरला आणि दिस इज द रिलेशन. कॅल्क्युलेशन मिस्टेक कोणतं कॅल्क्युलेशन मिस्टेक नाही. कॅल्क्युलेशन मिस्टेक नाहीये. सांगा प्लीज मला कुठे कॅल्क्युलेशन मिस्टेक झालंय. कॅल्क्युलेशन मिस्टेक नो. कॅल्क्युलेशन मिस्टेक झालेली नाही बाळांनो. W इज इक्वल टू काय भेटलं इथे मायनस पा हे मायनस आणि हे मायनस काय होतात प्लस म्हणून प्लस लिहिलं मी इथे. आणि हे लिटर एटीएम आहे. दिस इज अ लिटर एटीएम. 4.05 ते लिटर आणि 12 काय ओके सॉरी दॅट्स 4.05 बार आणि नंतर किती 12 लिटर झाले लिटर. ओके करेक्ट आहे नाही प्रॉब्लेमच याच्यामध्ये मिस्टेकच नाही. काय मिस्टेक आहे ना एक लक्षात द्या 4.05 व्हॅल्यू आहे का 4.05 मी ओके ओके हा 4.05 ची मी अप्रॉक्सिमेट व्हॅल्यू 4 घेतलेली करेक्ट. आणि 4 इंटू 12 किती होता 48 बरोबर. आणि 48 इंटू 100 किती होता 4800. जर का तुम्ही ते 0.5 पण वापरले 0.05 येस तुम्हाला आन्सर एक्झॅक्ट भेटेल 4860. पण आपल्याला एक्झॅक्ट आन्सर फाइंड आउट करायचंय काय बरोबर की नाही. एक्झॅक्ट आन्सर मिळून तुम्हाला करायचंय काय ना कारण ऑप्शन तर ऑलरेडी तिथे दिलेले आहे. तुम्हाला ऑप्शनच क्लिक करायचे. त्यामुळे आपला आन्सर 48 आहे बरोबर की नाही 48 समथिंग. मग 48 समथिंगला पहिलाच ऑप्शन मॅच होतो. 48 समथिंगला पहिलाच ऑप्शन मॅच होतोय लक्षात ठेवा. आणि हे दोन रिलेशन नोट करून घ्या पहा. याच्या अगोदरचा प्रॉब्लेम पहा. याच्या अगोदरचा प्रॉब्लेम 1 लिटर एटीएम
एक अतिशय इम्पॉर्टंट मी तुम्हाला रिलेशन सांगणार आहे. 1 लिटर एटीएम म्हणजे किती? 101.325 जूल. 1 लिटर एटीएम म्हणजे 101.325 जूल आणि 1 लिटर बार म्हणजे किती? 100 जूल. 1 लिटर बार म्हणजे किती? 100 जूल. हे मी तुम्हाला टेक्स्टमध्ये पण दाखवेन तुमच्या. पहा एक मिनिट, तुमच्या टेक्स्टमध्ये हे नोट केलंय कुठेतरी वर्कमध्ये. इथे चेक करा. दिसलं का इथे? डेसिमीटर क्यूब. डेसिमीटर क्यूब म्हणजे काय? लिटर, बरोबर. आणि 1 डेसिमीटर क्यूब, 1 डेसिमीटर क्यूब बार, याची व्हॅल्यू किती दाखवली पहा? 100 जूल. दिस इज 100 जूल. डेसिमीटर क्यूब म्हणजे काय? लिटर. ओके, लिटर बार म्हणजे व्हॅल्यू काय भेटली? 1 लिटर बार. 1 लिटर बार इज इक्वल टू किती भेटली? 100 जूल. आणि मी तुम्हाला अजून एक व्हॅल्यू दाखवलेली. ती कोणती? एक व्हॅल्यू मी तुम्हाला सांगितलेली आत्ताच. इथे नोट करून ठेवतो मी. 1 लिटर एटीएम, 1 लिटर एटीएम किती व्हॅल्यू येते? 101.325 जूल, बरोबर. 1 लिटर एटीएम म्हणजे किती? 1 लिटर एटीएम, 1 लिटर एटीएम 101.325 जूल आणि 1 लिटर बार म्हणजे किती? तर 100 जूल. लक्षात राहील सर्वांना. आणि टेक्स्टमध्ये मार्क करा हे युनिट ऑफ एनर्जी अँड वर्क. गेट इट? गुड. ओके, हो ठीक आहे. चला आपण करेक्शन करा प्लीज. नाउ स्टार्ट द नेक्स्ट क्वेश्चन. तर मला सांगा क्वेश्चन नंबर 8 सर्वांना समजलाय का? क्वेश्चन नंबर 8 सर्वांना समजलाय तर आपण नेक्स्ट क्वेश्चन कडे मूव्ह करू. हो, पूजा समजलाय आपल्याला? आशिष, श्रेया, गॉट इट? हो, नोट करून ठेवा. आपण कॅल्क्युलेशन नोट करून ठेवा सर्व. एक लक्ष द्या, मी जेवढं पण कॅल्क्युलेशन करतोय आपण नोट करा. हो, म्हणजे तुम्हाला नेक्स्ट टाइम ज्यावेळेस तुम्ही सॉल्व्ह करशाल तुम्हाला आठवेन की सरांनी अशा अशा स्टेप्स नोट केल्या आणि देन त्यांनी अशा पद्धतीने अप्रॉक्सिमेशन केलेलं आहे आणि कमी वेळामध्ये तुम्ही सॉल्व्ह करू शकता. तो अशा टाईपचे प्रॉब्लेम. ठीक आहे, आता मी एकदम स्लोली सॉल्व्ह करतोय, तुम्हाला समजेन असं. येस, गुड. क्वेश्चन नंबर 9. Which among the following is not an extensive property? आता सांगा, एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी, इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी म्हणजे काय? एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी कोण सांगेल मला? विच ऑफ द फॉलोइंग इज नॉट एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी? आता मी तुमचं एक टेबल बनवणार आहे, लक्ष द्या. तर इथे मेन्शन करणार आहे मी एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी म्हणजे कोणत्या? एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टीज आणि नंतर इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी. इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी कोण सांगेल मला? एक्सटेन्सिव्ह आणि इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी म्हणजे कोणती? तर एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी म्हणजे डिपेंड्स ऑन अमाउंट, डिपेंड्स ऑन अमाउंट ऑफ मॅटर आणि इट इज independent of amount of matter present in a system. It is depend on amount, it is independent of amount. मग एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी कोणकोणत्या असतात? तर पहा, एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी, मास ही एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी. एक्सटेन्सिव्ह 1 kg, 2 kg, 5 kg डिफरंट आहे. नंतर प्रेशर काय? ओके, एक्सटेन्सिव्ह कोण आहे? मास. इंटेन्सिव्ह कोण आहे? प्रेशर. व्हॉल्यूम काय? एक्सटेन्सिव्ह. व्हॉल्यूम एक्सटेन्सिव्ह. इंटरनल एनर्जी एक्सटेन्सिव्ह. इंटरनल एनर्जी म्हणजे यू. अजून कोणकोणत्या व्हॅल्यूज तुम्हाला माहिती आहे? सरफेस टेन्शन. अजून कोणत्या? बॉइलिंग पॉइंट, मिल्टिंग पॉइंट. बॉइलिंग पॉइंट, मिल्टिंग पॉइंट, विस्कॉसिटी, डेन्सिटी. नेक्स्ट इज अजून इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी कोणत्या आहे? दॅट्स अ टेम्परेचर.
टेम्परेचर, अजून कोणकोणत्या माहिती आहे तुम्हाला? स्पेसिफिक हीट कॅपॅसिटी, स्पेसिफिक हीट कॅपॅसिटी. इकडे एक्सटेन्सिव्ह कोणती? मोलर हीट कॅपॅसिटी, मोलर हीट कॅपॅसिटी. अजून कोणकोणती? एन्थॅल्पी, इंटरनल एनर्जी दिली, नंतर एंट्रॉपी, गिब्स फ्री एनर्जी, नंबर ऑफ मोल्स, बरोबर, नंबर ऑफ मोल्स, नंबर ऑफ मोल्स. एक्सटेन्सिव्ह. अजून कोणकोणत्या प्रॉपर्टीज माहिती आहे तुम्हाला? प्लीज सांगा मला. एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी, इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी आपण लिस्ट करतोय. तुम्हाला एक माहिती आहे का, दोन एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टीचा रेशो काय असतो? प्लीज गिव्ह मी आन्सर. द रेशो ऑफ द टू एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी काय असते? इंटेन्सिव्ह का एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी? द रेशो ऑफ द टू एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी इज, द रेशो ऑफ द टू एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी इज, एक्सटेन्सिव्ह असते का इंटेन्सिव्ह असते? Please give me answer. The ratio of the two extensive properties are. ठीक आहे, पहा एक लक्ष द्या सर्वांनी, मी इथे एक्सप्लेन करेन तुम्हाला. मास डिवाइडेड बाय व्हॉल्यूम, मास डिवाइडेड बाय व्हॉल्यूम म्हणजे कोण? डेन्सिटी. मास काय? मास एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी आहे, नाही इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी. आशिष, इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी, यू आर रॉंग. मास एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी आहे, व्हॉल्यूम एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी आहे. पण दोन एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टीचा रेशो हा ऑलवेज इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी असतो. विस्कोसिटी का? हा, विस्कोसिटी नाही रे, डेन्सिटी, डेन्सिटी. विस्कोसिटी ही इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी आहे, डिपेंड्स ऑन द क्वांटिटी ऑफ मॅटर. नाही, विस्कोसिटी इंटेन्सिव्ह आहे. ठीक आहे, माझा क्वेश्चन समजला का काय आहे? की मास कोणती प्रॉपर्टी आहे? एक्सटेन्सिव्ह. व्हॉल्यूम कोणती प्रॉपर्टी आहे? एक्सटेन्सिव्ह. दोन एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टीचा रेशो हा ऑलवेज इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी असतो. त्याचं एक्झाम्पल आहे मास डिवाइडेड बाय व्हॉल्यूम इज इक्वल टू डेन्सिटी, and density is a intensive property, but mass and volume is a extensive properties. सर्वांना समजलं? प्लीज नोट करून घ्या आपण हे, and this is very very important. हा पार्ट इम्पॉर्टंट करा. हे टेबल आहे का? हा टेबल IMP करा आपण. हा, मग आन्सर सांगा. एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी कोण आहे? मास. मास नाही, नॉट म्हटलं ना त्यांनी, नॉट मेन्शन केलंय. मग सांगा नॉट कोण आहे? नॉट. प्रेशर. प्रेशर हा एक्सटेन्सिव्ह नाहीये, तो काय? इंटेन्सिव्ह आहे. ठीक आहे, आन्सर भेटलं का तुम्हाला? आन्सर काय दिलतं आपण ह्या क्वेश्चनचं? विच अमंग द फॉलोइंग इज नॉट अन एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी. बरोबर. चला, आणि हा टेबल आपण तयार करा प्लीज. मेक अ टेबल. एक टेबल तयार करा. त्या टेबलमध्ये कोणकोणत्या एक्सटेन्सिव्ह आहे, कोणत्या इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी, मेक द लिस्ट. मी पुन्हा सांगेन पहा. एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टीमध्ये डिपेंड्स ऑन अमाउंट ऑफ सबस्टन्स मॅटर प्रेझेंट इन अ सिस्टीम और क्वांटिटी ऑफ मॅटर प्रेझेंट इन अ सिस्टीम. बरोबर. श्रेया दोन्ही करेक्ट आहे. डिपेंड्स ऑन द क्वांटिटी ऑफ मॅटर किंवा डिपेंड्स ऑन अमाउंट ऑफ मॅटर प्रेझेंट इन अ सिस्टीम. मास, व्हॉल्यूम, इंटरनल एनर्जी, एन्थॅल्पी, एंट्रॉपी, गिब्स फ्री एनर्जी, नंबर ऑफ मोल्स आणि मोलर हीट कॅपॅसिटी. These are the extensive properties. Intensive property मध्ये मार्क करा. Independent of amount of matter or the quantity of matter present in a system. त्यामध्ये प्रेशर, सरफेस टेन्शन, बॉइलिंग पॉइंट, मेल्टिंग पॉइंट, विस्कोसिटी, डेन्सिटी, टेम्परेचर, स्पेसिफिक हीट कॅपॅसिटी, ऑल आर इंटेन्सिव्ह प्रॉपर्टीज. अँड प्लीज मेक अ टेबल, आणि तो टेबल VVIP करून ठेवा, IMP करून ठेवा, कारण एक क्वेश्चन तुम्हाला असणार आहे. MHT-CET च्या अपकमिंग एक्झाम मध्ये तुम्हाला इंटेन्सिव्ह एक्सटेन्सिव्ह क्वेश्चन एक क्वेश्चन दिसेल.
गेट इट? सर्वांना समजलं का? आता पुढे जर का सेम टाईपचे क्वेश्चन आले तर प्लीज मला त्यावेळेस तुम्ही आन्सर द्या. हो, पुढे भरपूर क्वेश्चन येणार आहे. इंटेन्सिव्ह एक्सटेन्सिव्हचे बरेचसे क्वेश्चन पुढे येणार आहे. तर त्यावेळेस आल्यानंतर प्लीज तुम्ही मला त्यावेळेस आन्सर द्या. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 10th. What is the value of delta H minus delta U for the formation of 2 moles of ammonia from hydrogen and nitrogen? आठवतंय का तुम्हाला? मी सुरुवातीलाच हा फॉर्म्युला सॉल्व्ह केलाय. डेल्टा H मायनस डेल्टा U इज इक्वल टू डेल्टा NGRT. डेल्टा NGRT आठवतंय का तुम्हाला हा फॉर्म्युला? मग आता आपण सॉल्व्ह करू. इज इक्वल टू, त्यासाठी आपला 2 मोल्स ऑफ अमोनिया तयार करायचा. त्यासाठी रिॲक्शन लिहायला लागेल ना अमोनियापासून. म्हणजे हायड्रोजन प्लस नायट्रोजन टू गिव्स द अमोनिया. पण अमोनिया तयार करताना किती मोल करायचा आहे? 2 मोल. मग इथे टॉईस. मग इथं टॉईस असेल तर तुम्हाला हायड्रोजन किती घ्यायला लागतील? थाईस. करेक्ट. आणि हे सर्व कसे असतात? गॅसेस. ऑल आर गॅसेस. मग यासाठी डेल्टा एन जी ची व्हॅल्यू काय भेटणार? डेल्टा एन जी इज इक्वल टू N2 मायनस N1. मग नंबर ऑफ मोल्स गॅसेस किती? 2 मायनस किती होतात? दॅट्स 3 प्लस 1. 3 प्लस 1 4. म्हणजे किती आले? -2. मग आन्सर काय भेटणार? डेल्टा एन जी -2. मग ही व्हॅल्यू सबस्टिट्यूट करा. and this is your equation. काय भेटणार आहे? -2 आणि RT. प्लीज गिव्ह मी आन्सर. प्लीज मला आन्सर सांगा. यस ऋतुजा, यस यू आर राईट. आशिष, ऋतुजा, गुड. बाकीचे स्टुडंट्स, अजून बाकीचे, त्यांना समजलंय का क्वेश्चन हा? -2 RT. सर PYQ PDF व्हिडिओ कार्ड. ओके. हो, थोडा टेक्निकल इश्यू असल्यामुळे मी पुन्हा अपडेट करणार आहे, काळजी करू नका. हो प्रणव, हो काही दिवसांनी मी ते अपडेट करणार आहे. तुम्ही चेक करत राहा प्लीज. आणि दुसरी गोष्ट, मी तुम्हाला काही क्वेश्चन देतोच आता इथे, पण ते तुम्हाला थोडा टेक्निकल इश्यू असल्यामुळे तो सॉल्व्ह करेन मी, रिझॉल्व्ह करून तुम्हाला ती PDF देईन तिथे. काळजी करू नका, भेटणार आहे तुम्हाला. हो. काय इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी? श्रेया, इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी काय? आता इथे 10 नंबर क्वेश्चन मध्ये इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी कुठे आली? अक्षय, क्वेश्चन नंबर 10 आपण मूव्ह करतोय ना. काय आन्सर दिलं? 1 नंबर, -2 RT. हा, सर्वांना समजलं का क्वेश्चन? हा श्रेया, इंटेन्सिव्ह प्रॉपर्टीचा कोणता क्वेश्चन आहे? ओके थांबा 1 मिनिट, आपण तिचा क्वेश्चन सॉल्व्ह करू. इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी. हा बोला, इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी बद्दल काय डाऊट आहे आपला? इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी बद्दल डाऊट काय आहे? इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी 9 नंबर. हा, इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी म्हणजे काय का? हा, इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी इज अ प्रॉपर्टी हुज व्हॅल्यू independent of amount of matter present in the system or the amount of substance or the quantity of the matter present in a system. It is independent of amount of matter in a system. मग कोणकोणते तुमचे इंटेन्सिव्ह प्रॉपर्टीज आहे? तर प्रेशर, सरफेस टेन्शन, बॉइलिंग पॉइंट, मेल्टिंग पॉइंट, विस्कोसिटी, डेन्सिटी, टेम्परेचर, स्पेसिफिक हीट कॅपॅसिटी. All these are the intensive properties. Extensive property is a property of a matter or substance only depends on the amount of the matter or the substance. That's why known as extensive properties. म्हणजे अशी प्रॉपर्टी की ती व्हॅल्यू अमाऊंट ऑफ मॅटर वर डिपेंड आहे. मग त्यामध्ये मास असते. मास म्हणजे किती? 1 kg 2 kg डिफरंट आहे ना. 1 kg टोमॅटो, 1 kg ओके दॅट्स ओनियन, पोटॅटोज, एनिथिंग. बरोबर, वेगवेगळे असणार आहे. व्हॉल्यूम 1 लिटर 2 लिटर डिफरंट आहे. इंटरनल एनर्जी डिफरंट आहे. नंबर ऑफ मोल्स 1 मोल 2 मोल 3 मोल 5 मोल्स डिफरंट आहे.
मोलर हीट कॅपॅसिटी आर डिफरंट, 1 मोल 2 मोल 3 मोल 4 मोल डिफरंट आहे. these are the property of matter depends on the substance, that's the quantity or the amount of the matter, that's why known as the extensive property. ठीक आहे. आय थिंक समजलं असेल. क्वेश्चन नंबर 10th. मला क्वेश्चन नंबर 10th बद्दल सांगा. आता क्वेश्चन नंबर 10th बद्दल सांगा, समजलंय का? डेल्टा एच मायनस डेल्टा यू हा फॉर्म्युला आपण डिराइव्ह केलाय. डेल्टा एच मायनस डेल्टा यू, डेल्टा एच मायनस डेल्टा यू इज इक्वल टू डेल्टा एन जी आर टी. आणि मग त्यामध्ये डेल्टा एन जी म्हणजे काय? नंबर ऑफ मोल्स ऑफ गॅसेस प्रोडक्ट आणि नंबर ऑफ मोल्स ऑफ गॅसेस रिएक्टंट. म्हणजे हा फॉर्म्युला आहे पहा, डेल्टा एन जी. मी इथे सोल्युशन केलंय. डेल्टा एन जी इज इक्वल टू एन टू मायनस एन वन. येस, ओके, समजलं आपलं. गुड, छान, सांगत जा प्लीज. क्वेश्चन नंबर, नेक्स्ट क्वेश्चन घेऊ आपण सॉल्व. आणि हा क्वेश्चन नोट करा, 2021. क्वेश्चन नोट करा, 2021. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 11th. क्वेश्चन नंबर आता 11 सॉल्व करू आपण. 2021 चा क्वेश्चन या. काय दिलंय पहा, व्हेन 1 मोल ऑफ गॅस, नंबर ऑफ मोल्स किती दिलेत? 1, is heated at constant volume constant आहे. the temperature rises from, टेम्परेचर राईज केले 273 to 546 केल्विन, म्हणजे डबल झालंय. हो, डबल केलंय. इफ हीट सप्लाय इज, ठीक आहे, आता मी इथे नोट करून ठेवतो, व्हॉल्यूम कॉन्स्टंट आहे. मग आता व्हॉल्यूम कॉन्स्टंट आहे, तर देअरफॉर सिन्स दॅट V1 इज इक्वल टू V2, मग डेल्टा व्ही काय असेल? डेल्टा व्ही इज इक्वल टू 0. मग डेल्टा व्ही जर का 0 असेल, एक लक्ष द्या, डेल्टा व्ही 0 असेल तर W इज इक्वल टू मायनस पी एक्सटर्नल इंटू डेल्टा व्ही. मग देअरफॉर द मायनस पी एक्सटर्नल इंटू 0 म्हणजे इज इक्वल टू W किती भेटणार तुम्हाला? W इज इक्वल टू 0. ॲग्री का? W इज इक्वल टू काय असेल? 0. मग W इज इक्वल टू 0 मला कोणत्या ऑप्शन मध्ये दिसतंय? W इज इक्वल टू 0. 1 नंबर ऑप्शन मध्ये W इज इक्वल टू 0 आहे का? 1 नंबरच्या ऑप्शन मध्ये W इज इक्वल टू 0 आहे का? W इज इक्वल टू, श्रेया, W इज इक्वल टू 0, वेअर इट इज रिटर्न W इज इक्वल टू 0. आय थिंक स्क्रीन क्लिअर आहे का? चेक करा. हो, मॅक्झिमाइज घ्या, पूर्ण फुल स्क्रीनला घ्या आपण व्हिडिओ, मग तुम्हाला ते व्हॅल्यूज दिसतील तिथे व्यवस्थित. हो, सांगा पूजा, प्लीज गिव्ह मी आन्सर. वेअर W इज इक्वल टू 0 रिटर्न इन विच ऑप्शन? इन विच ऑप्शन W इज रिटर्न ॲज अ 0? अरे इथे पहा ना, W इज इक्वल टू 0 आहे ना बाळांनो, बरोबर का? W इज इक्वल टू 0 आहे. दिस इज युअर करेक्ट आन्सर. आता मी बाकीच्या पण व्हॅल्यू सॉल्व्ह करणार आहे. पहा बाकी व्हॅल्यू कोणत्या सॉल्व्ह करायच्यात. तर आता अकॉर्डिंग टू द फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स, फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स, फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स, डेल्टा U इज इक्वल टू, सांगा, डेल्टा इज इक्वल टू काय? Q प्लस W. मग देअरफॉर द डेल्टा U इज इक्वल टू Q. W काय भेटणार आहे? 0. करेक्ट. आणि त्यासाठी तुम्हाला व्हॅल्यू दिली ना, यासाठी त्याने हीट सप्लाय म्हटलं ना, सप्लाय, हीट सप्लाय म्हणजे तुम्हाला Q ची व्हॅल्यू गिव्हन आहे. Q इज इक्वल टू किती आहे? x जूल. मग देअरफॉर मेन्शन करू शकता तुम्ही, Q इज इक्वल टू काय असेल? Q इज इक्वल टू x जूल, आणि तीच व्हॅल्यू कोणाबरोबर आहे? डेल्टा U बरोबर आहे. 2 रेशो एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी. हा, ते सांगू का?
हा बरोबर, करेक्ट, गुड. हा ते बरोबर. दोन एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टीचा रेशो हा इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी असतो. बरोबर. हो करेक्ट आहे. म्हणजे तुम्ही त्याचा आन्सर देताय का? हो, दोन एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टीचा रेशो इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी असतो. मास डिवायडेड बाय व्हॉल्यूम डेन्सिटी. ठीक आहे. मला क्वेश्चन नंबर 11 चा आन्सर सांगा ना प्लीज. 11 बरोबर का? काय मेन्शन केलं आता? क्यू. आता हा जो क्यू आहे ना, हा क्यू स्मॉल क्यू मेन्शन केलाय त्यांनी. हा ऍक्च्युली हा क्वेश्चन सीबीएसई एनसीईआरटी मधून डिझाईन झालाय. हो, आयसोकोरिक प्रोसेस. येस ऋतुजा, येस यू आर राईट. व्हॉल्यूम कॉन्स्टंट आयसोकोरिक प्रोसेस. गुड. व्हॉल्यूम कॉन्स्टंट, इकडे लक्ष द्या. व्हॉल्यूम कॉन्स्टंट आयसोकोरिक प्रोसेस. इफ द व्हॉल्यूम इज कॉन्स्टंट, व्हॉल्यूम जर का कॉन्स्टंट असेल तर आयसोकोरिक प्रोसेस. जर का प्रेशर कॉन्स्टंट असेल, प्रेशर कॉन्स्टंट, तर इट इज नोन ॲज अ आयसोबेरिक प्रोसेस. आणि जर का टेम्परेचर कॉन्स्टंट असेल तर इट इज नोन ॲज अ आयसोथर्मल. आणि जर का क्यू इज इक्वल टू 0 असेल, क्यू इज इक्वल टू 0, तर त्या प्रोसेसला म्हणायचं ॲडियाबॅटिक प्रोसेस. ॲडियाबॅटिक प्रोसेस. सर्वांना समजलं का क्वेश्चन? आन्सर समजलंय का? मला सांगा क्वेश्चन नंबर 11. गेट इट एव्हरीवन? सर्वांना समजलंय का क्वेश्चन नंबर 11? आणि हा जो क्यू आहे ना, हा क्यू म्हणजे कॅपिटल क्यू आहे. तर हा क्वेश्चन सीबीएसई एनसीईआरटी मधून घेतलाय. हो, म्हणून त्यांनी लेटर स्मॉल क्यू दिलंय, कारण तुमच्या टेक्स्टमध्ये स्मॉल क्यू लेटर नाहीये. तुमच्या टेक्स्टमध्ये कॅपिटल क्यू आहे. पण तुम्ही सीबीएसई एनसीईआरटी चेक करा, तिथे तुम्हाला स्मॉल क्यू लेटर दिसेल. इव्हन फिजिक्समध्ये पण तुम्ही स्मॉल क्यूज वापरता ना. हो, फिजिक्समध्ये तुम्ही स्मॉल क्यूज वापरता. अमाऊंट ऑफ हीट, क्यू म्हणजे काय? हीट एनर्जी. आणि हीट नायदर बी ॲब्सॉर्ब नॉर बी इव्हॉल्व. हीट जर का 0 असेल, क्यू 0 असेल, तर त्याला ॲडियाबॅटिक म्हणायचं. व्हॉल्यूम कॉन्स्टंट असेल तर आयसोकोरिक, प्रेशर कॉन्स्टंट तर आयसोबेरिक, टेम्परेचर कॉन्स्टंट तर आयसोथर्मल. आणि एक लक्ष द्या, आता मी अजून काही पॉईंट मेन्शन करणार इथे. ते कोणकोणते पहा, तर आपण पण नोट करून घ्या. आयसोथर्मल असेल ना तर डेल्टा यू 0 असते. आयसोथर्मलला डेल्टा यू 0. त्याच्यानंतर जर का पी कॉन्स्टंट असेल आयसोबेरिक, आणि आयसोकोरिक बद्दल मी लिहीन, तर इथे डब्ल्यू इज इक्वल टू 0 असतो. आयसोकोरिकला डब्ल्यू 0 असतो. हो, सेकंड ऑप्शन करेक्ट आहे, बरोबर. पण आयसोकोरिक प्रोसेसला डब्ल्यू 0 असतो, हे माहिती ना तुम्हाला. आयसोकोरिक डब्ल्यू 0 आणि आयसोथर्मलला डेल्टा यू 0 असतो. आणि आयसोबेरिकला तर प्रेशर कॉन्स्टंट असतो, बरोबर का? आयसोबेरिक. आणि ॲडियाबॅटिकला काय असतो? क्यू 0 असतो. करेक्ट. ॲडियाबॅटिकला काय असतो? क्यू 0. मग क्यू 0 म्हणजे काय? तर ज्यावेळेस क्यू 0 असतो, ओके, क्यू ज्यावेळेस 0 असतो त्यावेळेस डेल्टा यू इज इक्वल टू डब्ल्यू असतो, बरोबर. डेल्टा यू इज इक्वल टू काय असतो? डब्ल्यू असतो. डेल्टा यू करेक्ट आहे. ॲडियाबॅटिक प्रोसेसला नोट करून घ्या. ॲडियाबॅटिक प्रोसेसला डेल्टा यू इज इक्वल टू डब्ल्यू असतो, कारण त्यावेळेस क्यू 0 असतो ना, अकॉर्डिंग टू फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स. हो देणार आहे मी. हो देणार आहे, ह्या स्लाइड देणार आहे मी तुम्हाला. एक लक्ष द्या, डेल्टा यू इज इक्वल टू डब्ल्यू कधी असतो? ॲडियाबॅटिकला, कारण ॲडियाबॅटिकला क्यू 0 असतो. मग ॲडियाबॅटिकला क्यू 0 असेल तर डेल्टा यू इज इक्वल टू डब्ल्यू असतो. म्हणजे इंटरनल एनर्जी आणि डब्ल्यू दोन्ही इक्वल असतात. पण ज्यावेळेस टेम्परेचर कॉन्स्टंट असतं त्यावेळेस इंटरनल एनर्जी, चेंज इन इंटरनल एनर्जी 0 असते. चेंज इन इंटरनल एनर्जी काय असते? 0 असते. डेल्टा यू 0 असतो. आणि ज्यावेळेस व्हॉल्यूम कॉन्स्टंट असतं म्हणजे आयसोकोरिक प्रोसेस असते त्यावेळेस डब्ल्यू इज इक्वल टू 0 असतो. आणि ज्यावेळेस डब्ल्यू 0 असतो, ज्यावेळेस डब्ल्यू 0 असतो त्यावेळेस डेल्टा यू इज इक्वल टू, ओके,
W 0 असतो म्हणजे डेल्टा U इज इक्वल टू किती असतो, तर डेल्टा U इज इक्वल टू Q असतो. बरोबर, लक्षात राहील तुमच्या की ज्या वेळेस W 0 असतो त्यावेळेस डेल्टा U इज इक्वल टू काय असतो, Q असतो. करेक्ट आहे का? हो, मी विसरतोय म्हणून काय करतोय की एकदम स्लो घेतोय आणि सर्व पॉइंट नोट करून देतोय तुम्हाला. मी फक्त क्वेश्चन आन्सर घेत नाहीये, तर अकॉर्डिंग टू बाकीचे पॉइंट्स तुम्हाला एक्सप्लेन करतोय, तर तुम्हाला ते तुम्ही नोट टेक्स्टमध्ये नोट करा. हो, सेकंड ऑप्शन श्रेया, आय थिंक मला वाटतं तुला नेक्स्ट क्वेश्चन घ्यायचा आहे, 12 नंबर क्वेश्चन. येस, 1 मिनिट फक्त. तर प्लीज नोट करताय का आपण, आणि प्लीज ओके आपण नोट करा किंवा याची ॲज अ वन ऑफ द स्क्रीनशॉट घ्या. हो, नोट करून ठेवा, मी सर्व नोट केलंय पहा आता. आयसोबेरिक, आयसोकोरिक, आयसोथर्मल, ॲडिबॅटिक, आणि त्यामध्ये कोण इक्वल असेल आणि कोण 0 असेल, आणि अकॉर्डिंग टू फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स कोण कोणाबरोबर असेल. आणि हे सर्व जे पॉइंट्स मी नोट केलेत ना, ऑल दीज पॉइंट्स, हे सर्व पॉइंट्स हे 2022 एक्झामला ओके IMP असणार आहे. येस आशिष, गुड. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 12. ठीक आहे, आपण असं करू, बाकीचे क्वेश्चन नंतर सॉल्व्ह करू. ठीक आहे, 12 नंतर सॉल्व्ह करू. आता थांबू आपण इथे. हो, ठीक आहे ना. हो, आयसोथर्मल ना, आयसोथर्मल. ठीक आहे, तर बाकीचे क्वेश्चन्स आहे हां पुढचे न्यूमेरिकल, तर नेक्स्ट सॉल्व्ह करू. ठीक आहे, नेक्स्ट लेक्चरमध्ये पुढचे क्वेश्चन सॉल्व्ह करू. तर आज आपण 11 क्वेश्चन्स 11 न्यूमेरिकल सॉल्व्ह केलेत, अकॉर्डिंग टू त्याच्या कन्सेप्ट सॉल्व्ह केल्यात. तर प्लीज आपण त्याची एक नोट बनवा. ठीक आहे, आणि हे सर्व जे क्वेश्चन्स आहे पहा 11, 10, 9th पहा क्वेश्चन चेक करा एकदा, आणि तुम्ही त्याची नोट बनवले असेल तर नोट बनवून घ्या. आपण पुन्हा चेक करा एकदा व्हिडिओ, बरोबर, आणि पुन्हा एकदा व्यवस्थित पहा. हो, स्टॉप करून पहा वाटलं तर, आणि त्याची नोट बनवा आपण चांगली. ठीक आहे, चालेल. आणि आता आपण थर्मोडायनॅमिक्सचे अजून क्वेश्चन बाकी आहे आपल्याला. थर्मोडायनॅमिक्स नियरली मला असं वाटतं 4-5 दिवस लागेल. हो, थर्मोडायनॅमिक्सचे क्वेश्चन कंप्लीट करायला आपल्याला 4 लेक्चर लागतील अजून. हो, म्हणजे हा आणि अजून 4 लेक्चर. का माहिती, कारण भरपूर क्वेश्चन आहे त्याचे, भरपूर न्यूमेरिकल्स आहे. सर्वांना समजलं, काही डाऊट कोणला? आणि हा शेवटचा क्वेश्चन आहे पहा, क्वेश्चन नंबर 11. तर हा VVIP करून ठेवा आणि मेक अ नोट. एनी डाऊट, इट्स टाइम टू स्टॉप द लेक्चर. येस, आणि तुमचे काही फ्रेंड्स मित्र असेल त्यांना प्लीज इन्फॉर्म करा, त्यांना सांगा. हो, ठीक आहे, आणि अभ्यास करा आपण. आज आपण थर्मोडायनॅमिक्स रीड करा, पूर्ण थर्मोडायनॅमिक्स. ठीक आहे, काही डाऊट आपल्याला, काही डाऊट असेल तर सांगा प्लीज. ओके, ठीक आहे. आणि थर्मोडायनॅमिक्स आता सोपं वाटतंय, थोडा इझी वाटतोय, बरोबर का? म्हणजे काय अवघड नाही, फक्त कन्सेप्ट क्लिअर पाहिजे आणि ते नॉलेज पाहिजे आपल्याकडे. मी जेवढे पण पॉइंट देतोय तुम्हाला तेवढे नोट करून जर का तुम्ही ठेवले, यस, थर्मोडायनॅमिक्स तुम्हाला एकदम सोपा इझी वाटेल चॅप्टर. ओके, नाव इट्स टाइम टू स्टॉप द लेक्चर, आणि आपण नेक्स्ट लेक्चरला भेटू. नेक्स्ट थर्मोडायनॅमिक्स घेणार आहे आपण, त्याचे बाकी क्वेश्चन बाकी. थर्मोडायनॅमिकला तुम्हाला 3 ते 4 MCQ असेल, कमीत कमी 3. थर्मोडायनॅमिक्सला आशिष, थर्मोडायनॅमिकला 3 न्यूमेरिकल असेल, कमीत कमी 3. हो, आणि तिन्ही क्वेश्चन न्यूमेरिकल्स असतील. हो, थर्मोडायनॅमिक्सला तिन्ही क्वेश्चन न्यूमेरिकल्स असणार आहे. ओके, थँक्यू.